सेशन स्टार्ट करण्यापूर्वी माझी एक महत्वाची सूचना सर्व पार्टिसिपेंटना आहे की तुम्हा सर्वांकरिता एक गुगल फॉर्म आपण डिझाईन करण्यात आलेला आहे, ज्या मार्गे आपण प्रत्येकाला रेड बेल्ट सर्टिफिकेट नोंदणी करण्यासाठी आहे. यानंतर प्रत्येक सेशनमध्ये येणाऱ्या प्रत्येक पार्टिसिपेंटना जेवढे पण शून्यती आहेत त्या सर्वांनी जो रेड बेल्ट मराठी ग्रुप आहे या ग्रुपमध्ये तुम्ही सामायिक व्हायचं आहे, सर्वांनी एकत्रित व्हायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला रोज डेली 3 दिवस जे काही तुम्ही रिट्रीट प्रोग्राम मध्ये सराव करीत आहात, किमोनो परिधान केला असेल तर किमोनो परिधान केलेले फोटोज, ध्यान करतानाचे फोटो, शून्य फूड सेवन करतानाचे फोटोज आणि हे जे एक सक्रिय सहभाग असलेले सर्व तुमचे फोटो हे तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करायचे आहेत. आणि आता आपण सेशन मध्ये स्टार्ट करूयात. तर आपल्या सोबत आता पुन्हा एकदा सिद्दीपेठ मधून डॉक्टर राजेश सवेरा सर, सिप डायरेक्टर यांना देखील मी आमंत्रित करतोय. डॉक्टर राजेश सवेरा सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे सर. वेलकम. गुड मॉर्निंग प्रवीण, आवाज येतोय माझा? हा येतोय, थोडासा हळू येतोय. एक मिनिट, थोडासा हळू येतोय. आता थांबा. ओके, परफेक्ट आहे, परफेक्ट आहे. ओके ओके ओके, आपण सेशन स्टार्ट करूयात. आज आपण सर Fantastic. प्रश्न आणि उत्तर या सेशन मध्ये जाणार आहोत. हा, शून्याच्या रिट्रीट मध्ये दोन गोष्टी असतात. एक आपण शरीराला आणि दुसरं म्हणजे आपल्या मनाला, दोघांना आपण ट्रेन करतो. शरीराला आपण एक्सरसाइज देतो, मग मनाला आपण ध्यान देतो. पण शरीराचे जे कंडिशन्स आहेत त्याच्यासाठी आपण शून्य फूड करतो. पण मनाच्या ज्या समस्या आहेत ते म्हणजे प्रश्न. कारण मन हे कसं असतं, मनाला उत्सुकता असते आणि त्या उत्सुकतेमुळे तो सगळं काही शोधण्याचा प्रयत्न करतो. म्हणून ह्या संध्याकाळच्या सेशन मध्ये आपण रोज या मनामध्ये उठणाऱ्या प्रश्नांविषयी आणि आलेले प्रश्नांची उत्तर आपण शोधू, त्यांच्याकडून ज्यांनी आपल्या मनावर नियंत्रण केलं आहे, आणि ते म्हणजे आपले डॉक्टर लिम. आणि आज डॉक्टर लिम जर चेक कर, ते लॉग इन आले असतील. झाले का? आले का डॉक्टर? मी त्यांना ऍड पिन करतो. येस, डॉक्टर इज हियर. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग डॉक्टर Good लिम. morning. गुड मॉर्निंग दातो. Yeah, good morning. Good morning. So, doctor, just to brief you, this is a completely exclusive Marathi session which we are doing. Yes. Because Pune was the batch that came in and they started the Shunya retreat. So they are doing the first Shunya retreat virtually also today. And Yeah. divided this session into two parts. The morning session is where we do the practice, and then in the day they continue practice. Then they go on the Shunya food, and in the evening they come down to discuss and learn something, because the mind is the one that always is inquisitive to know. So as a part of training, even the sessions of listening to talks and answering their questions is important. So this is the question answer session. Thank you. Yeah. Very good. Proceed now, Praveen. Okay. Go ahead. Yeah. Thank you, doctor. Thank you, Dr. Rajesh sir, and thank you, Dr. Lim. तुम्ही दोघांनी पण आजच्या प्रोग्राम मध्ये वेळ दिल्याबद्दल. आपण प्रश्न आणि उत्तर सेशन मध्ये सुरू करूयात. तर ऍज अ शून्य कौन्सिल महाराष्ट्र असल्यामुळं आणि आजच्या प्रोग्रामचा होस्ट असल्यामुळं माझ्याही मनामध्ये 2 प्रश्न आहेत जे मी आता तुम्हाला विचारणार आहे. आणि या व्यतिरिक्त आपले जे आज पार्टिसिपेंट आहेत, शून्य प्रॅक्टिसशी संबंधित प्रश्न तुम्ही नक्की विचारा. मेडिटेशनशी संबंधित जे तुम्ही आज सराव करीत आहात, सराव करताना निर्माण झालेले प्रश्न तुम्हाला विचारण्याची संधी नक्की मिळणार आहे. आणि याची प्रत्येक प्रश्नाची उत्तरं आपल्याला डायरेक्टली झेन मास्टर नागाजीवा डॉक्टर लीम सीओ जिन यांच्यातर्फे मिळणार आहेत. तर आपण पहिला प्रश्न विचारूयात. पहिला प्रश्न आहे डॉक्टरांकरिता. शून्य ध्यान म्हणजे मेडिटेशनची ही जी पद्धती आहे, या पद्धतीचा विकास आणि याचा उगम, याची सुरुवात देखील भारतामध्ये झाली असं आपण सर्वजण म्हणत आहोत. आम्हाला सर ऐकायला आवडेल की भारतामध्ये शून्य ध्यान प्रॅक्टिस किंवा ह्या मेडिटेशन पद्धतीचा इतिहास काय आहे. प्लीज डॉक्टर, प्लीज Yes. translate it. So doctor, the first question that Praveen wants to ask you is, we all know that you have been telling us that Shunya comes from India. And it was it began in the birthplace is India, but he still is very inquisitive to know what is the story behind and what is the history behind Shunya in India. How did it means something about India and Shunya? Yeah.
So let me explain to it. I think Sunya is a first teaching by Buddha. No? When the Buddha they started the teaching, okay, then during Buddha's time they call it Anapana or they call it Samatha Vipassana. शून्याचा जो मेन प्रवर्तक आहे जिथं ज्यांनी ह्याच्याविषयी पहिल्यांदा बोलायचा प्रयत्न केला तो होता बुद्ध स्वतः. आणि बुद्धांनी हे त्यावेळेस जेव्हा बोलायला सुरू केलं तेव्हा त्यांना हे अन्नपाना म्हणायचे आणि हे आपण समता विपासना असं म्हणतो, पण ते शून्य. Because there are many sutra record, how Buddha is teaching this Anapana, teaching the Sunya. There are many sutra that record this thing. असे खूप सूत्र आहेत जे आधार देतात या वाक्याला की बुद्धांनी हे स्वतः कसं शिकवलं आपल्या शिष्यांना. Yeah. You see, many people they keep on saying that India have forced civilization because India do not have writing system. That's not true. No, during Buddha's time, they already have note keeping. आतापर्यंत आपण असं ऐकलं आहे की भारताची संस्कृती ही फक्त श्रुती म्हणजे बोलून आणि ऐकूनच पसरली होती, पण तसं वाटत नाही. कारण इतिहास असं सांगतं की बुद्धाच्या काळात सुद्धा नोट घेण्याची म्हणजे लिहिण्याची पद्धती होती. Yes, doctor. During Buddha's time, okay, many students they're holding this the plate there. Mud plate we call it what they call a tablet, mud tablet. No, on mud tablet sometimes they put the wax, or they wet it, then they use the stylus. Okay, the stylus and written on the mud plate. You can see the ancient sculpture. No, they still have that now. बुद्धांच्या वेळेस सुद्धा जेव्हा स्कॉलर जे होते ते जेव्हा लिहायचे तर ते सुद्धा एका टॅबलेटवर लिहायचे, पण ती टॅबलेट जी होती ती मातीची पाटीसारखी होती. त्या पाटीवर मोमबत्तीचा लेअर असायचा किंवा मातीची एक ओल्या मातीची लेअर असायचा आणि हातामध्ये एक पेन सारखं स्टायलस सारखं एक गोष्ट असायची, वस्तू असायची धारदार, त्यांनी ते लिहायचे. Yes, doctor. Now, after that scholar like Sariputra, they'll get the monk, then they'll compile. After compile, everybody agree, then they use the stylus again, they write on a palm leaf. मग सगळे आपापल्या जे नोट्स घेतलेले सगळ्यांनी आपल्या पाटीवर जे लिहिलं होतं ते सगळे एकत्र यायचे. सगळे मॉंग जसे त्यांचे मेन सारीपुत्र त्यांचा एक शिष्य होता तेव्हा सगळ्यांना एकत्र घ्यायचा. सगळ्यांनी काय काय समजून काय काय ऐकलं ते सगळे एकत्र करायचे. आल्यानंतर सगळ्यांनंतर ते फायनल ड्राफ्ट जो असायचा ते ताडपत्रीचे म्हणजे पाम लीव्स जे होते त्याच्यावर ते लिहायचे. येस ओके. You see, ancient India, they are very, very serious. Now, why they use stylus? Why don't they use ink? India have invented ink long time ago. No, why they don't buy ink? But ink, people can modify. People can change the wording. But when you write in stylus, now nobody can change. This is India civilization. This is how India part of civilization. म्हणजे लिहिण्याची जी पद्धत होती त्या ह्याच्या म्हणजे पाम लीफवर ताडपत्रीवर त्यांनी इंक नाही वापरली. इंक खूप पूर्वी शोध झालेला. जर कपडे रंगवता येत होते तर इंकची नक्की शोध झाली होती, पण त्यांनी इंकनी का नाही लिहिलं? का त्यांनी ते स्टायलस वापरून त्याच्यावर कोरलं त्या पानावर? कारण त्यांना माहित होतं की इंकनी लिहिणार तर ते लोक पुसून दुसरं काहीतरी लिहिणार. कोरलं ते कधी जाणार नाही म्हणून ते कोरून लिहिलेलं आहे. येस डॉक्टर. Then this record, they have the short sutra and the long sutra. Short sutra is a one talking. Okay, one talking, they write, like Lemon Sutra is a one talking, short one. आणि सूत्रांमध्ये सुद्धा दोन टाईपचे होते, एक छोटे सूत्र आणि मोठे सूत्र. ते छोटे सूत्र होते ते एकदा बोललं की ते लिहून टाकायचे आणि ते जसे डायमंड सूत्र ते सुद्धा पुढे शिकवणार डॉक्टर. डायमंड सूत्र ते शॉर्ट सूत्रामध्ये येतं. Sutra. Then after that, then they compile. Then the monk, the chief monk in the vihara, they collected all the sutra of the similar nature. Okay, they make into the long sutra. मग सगळे छोटे सूत्र जो चीफ मॉन्क असायचा मेन त्या ह्याचा रिट्रीटचा, तो सगळे सूत्र एकत्र करायचा छोटे छोटे आणि त्याच्यामधून एक मोठी सूत्र म्हणजे निर्माण करायचा. येस डॉक्टर. During Buddha time, the most famous the most famous university, not Nalanda, is Taksasila. Taksasila exists before Buddha. आणि बुद्धांच्या काळाच्या पूर्वी सुद्धा म्हणजे सगळ्यात फेमस युनिव्हर्सिटी होती ती तक्षशिला होती. तक्षशिला युनिव्हर्सिटी.
Yeah. Yes. Then they collected in Taksasila collected a lot of Buddha's teaching, then they compile. Okay, one of the compilation is Maha Anapanasmriti Sutra. मग बुद्धांची जी व्याख्याने व्हायची, जे त्यांचे प्रवचन व्हायचे, ते सगळे त्यांचे सूत्रांना कलेक्ट करून कंपाईल करायचं काम तक्षशिलामध्ये व्हायचं. आणि ती कंपायलेशन ची एक जो कंपायलेशन त्याच्यातला आहे तो त्याला म्हणतात आपण महा अन्नपाना स्मृती सूत्र. Yeah. Then the time there's one Persian prince. Okay, they go to this Taksasila. His name is An Si Gao in Chinese, but actually Si Gao in ancient time is Seka. I think it's Seka, Okay, it's An Seka. It must be an Indian name, Okay, he bring about 100 over volume of the long sutra to China. जे पर्शियाचा एक राजकुमार होता, त्याचं नाव होतं अनशेकाव. डॉक्टर लिम म्हणतात त्याचं नाव शेगाव नसेल, त्याचं नाव शेखर असेल कदाचित, कारण ते भारतीय नाव वाटतं म्हणून. पण हा जो प्रिन्स होता त्यांनी जो ट्रेड रूट होता, म्हणजे तिथून जो चायनाला घेऊन जायचा, तर येत जा करायचा, तर तिथं त्यांनी किमान 100पेक्षा जास्त सूत्र घेऊन गेलते, लॉंग सूत्र. Then this one is translated into Chinese in the year of 150. During during this Nagarjuna's time, मग हा काळ होता जेव्हा अनशेकाव सूत्र घेऊन चायनामध्ये गेला आणि त्यांनी सगळे सूत्र ते चायनीज मध्ये ट्रान्सलेट केले. हा काळ तोच समकालीन काळ होता जेव्हा नागार्जुना सुद्धा होता. Yes, doctor. Then in the south, in Nagpur, and also in this Telangana, Andhra Pradesh, this southern India. So Nagarjuna also started to compile all the sutra. आणि त्याच काळामध्ये समकालीन काळामध्ये नागपूर, तेलंगणा, आंध्रा या साऊथ इंडियन प्रदेशामध्ये नागार्जुनाने सुद्धा तोच मोहीम घेतला होता, सगळ्या सूत्रांना कंपाईल करायचा. Then he promoted the concept of Sunya is coined by Nagarjuna. Nagarjuna is the one who used the word Sunya. आणि शून्याचा हा जो शब्द आहे, हा कॉइन केलेला शब्द हा नागार्जुनाने कॉइन केला होता. येस. And Nagarjuna also traveled to Taksasila. He traveled to Taksasila, and the time also he teach his student, and his student teach a grand student Kumarajiva. आणि नागार्जुना हा ट्रॅव्हल करायचा, इथे तिथे फिरायचा आणि तो तक्षशिलापर्यंत शिकवायला जायचा. आणि त्याचा एक स्टुडंट होता, ग्रँड स्टुडंट म्हणता येईल, तो त्याचं नाव होतं कुमारजीवा. Now Kumarajiva is bring about 450 volume of sutra go to China. Okay, around the year 400. आणि 400 च्या आसपास 400 इयर मध्ये कुमारजीवा ह्यांनी 450 व्हॉल्यूम, जे अंशिगावनी 100 घेतलेले, तर ह्यांनी 450 व्हॉल्यूम सूत्रांचे तो घेऊन चायनाला गेला. Then he get the translation of the what they call Anseka. Okay, this thing, so that he also promoted this Anapana. So Anapana, this Sunya in China is promoted by Kumarajiva. आणि कुमारजीवाच्या हाती लागलं अनशिकावचं महा अन्नपाना स्मृती सूत्र, आणि त्यांनी ते सुद्धा त्यांनी खूप चायनामध्ये भरपूर स्प्रेड केलं आणि शिकवलं सगळ्यांना. Then from Kumarajiva passing now around the year of 550 is to 600, around the 600. Okay, it's transmitted to Ziyi, the master Ziyi. आणि 550 ते 600च्या वर्षाच्या आसपास कुमारजीवाची जी शिक्षण होती ते त्याच्या पुढं मास्टर ची ह्याच्या ते ट्रान्सफर केली. ची हा. So this Ziyi is promoted this reverse counting, So we are very sure the reverse counting is from Ziyi. But since Ziyi is a grand student of Kumarajiva, so we believe that this reverse counting also directly from Kumarajiva. आणि जे चई होते त्यांनी रिव्हर्स काउंटिंग प्रमोट करायला सुरू केली. आणि जर संबंध लावायचा झाला तर चई जे होते हे ग्रँड स्टुडंट होते कुमारजीवाचे. मग आपण नक्की म्हणू शकतो की ह्या कुमारजीवा कडून सुद्धा तेच रिव्हर्स काउंटिंगची आपली जी लिंक आहे ती कनेक्ट होते. येस डॉक्टर. Nagarjuna is a 14th generation after Buddha. नागार्जुना हा 14वा जनरेशन आहे बुद्धा नंतरचा. Kumarajiva is 16th generation after Buddha. कुमारजीवा जो आहे तो 16वा जनरेशन आहे बुद्धा नंतर. The Ziyi is about 20th generation after Buddha.
आणि चई जे तो आहे तो 20वा जनरेशन आहे बुद्ध नंतरचा. So my teacher, my teacher telling me that he is about 60 generation after Zi. आणि डॉक्टर लिमचे जे टीचर आहेत त्यांनी त्यांना सांगितलं की ते 60वे जनरेशन आहे चई नंतरचे. So we are about 80 generation from Buddha. आणि आपण जे आहोत ते आपण 80वी जनरेशन आहोत बुद्ध नंतरची. That means Sunya, this lineage never broken, all the way from Buddha passed now to us now. So every generation we can trace a name, the genealogy, we trace all the way down to Buddha. I think we are the oldest school that we can trace it very clearly. मग जर आपल्याला आपली लाईनेज बघायची असेल तर आपली 80वी जनरेशन जी आहे ती डायरेक्टली आहे, कुठेही तुटली नाहीये ती. आणि जर मोजायचं झालं तर आपण ऍक्च्युली फाईंड करू शकतो कुणाकडून आली आहे. आणि ती डायरेक्ट लिंक जी आहे शून्याची ती बुद्धांना मिळते. Yeah. In this Anapana Smriti Sutra, they say that Buddha, they always during rainy season they can travel, so they always have a 3-month retreat. आणि हे अन्नपाना सूत्रामध्ये त्यांनी सांगितलंय की पावसाळ्यामध्ये जेव्हा संघ इथं तिथं जायचं नाही तर ते एकत्र यायचे आणि ते रिट्रीट म्हणून ते सेलिब्रेट करायचे. Even Buddha himself, will practice Sunya, the Anapada, for 90 days non-stop. स्वतः बुद्ध सुद्धा 90 दिवसापर्यंत ते अन्नपाना प्रॅक्टिस करायचे नॉन स्टॉप. This is very, very important for Sunya school. In Sunya school, we do not have Mahaguru. हे शून्य शाळेसाठी आपल्या स्कूलसाठी खूप महत्वाचं आहे की आपल्या ह्याच्यामध्ये कुणीही महागुरु नावाचा व्यक्ती नसणार आहे. Buddha wear the same robes, eat the same food as everybody. बुद्धांनी कधीही एकमेकांमध्ये फरक केलेला नाही. त्यांनी तेच कपडे घातले जे त्यांच्या शिष्यांनी किंवा लोकांनी घातले आणि त्यांनी तेच खाल्लं जे त्यांच्या लोकांनी खाल्लं. We don't wear some funny clothes like a monkey, and keep the beard and put the turban, no, then become a Mahaguru. This is not our system. आपल्या सिस्टम मध्ये आपण दाढी वाढवणार आणि फेटे बांधणार आणि चांगले कपडे घालून दुसऱ्यांवर आपली रुतबा दाखवणार अशी आपली पद्धत नाहीये. So this tradition passed down until today. आणि आजपर्यंत एवढे जनरेशन झाले तरी आजपर्यंत आपल्याकडे हे घेऊन आले. So we wear the same cloth, and we eat the same food. म्हणून आपण एकच टाइपचा ड्रेस घालतो सगळे आणि एकच टाइपचं अन्न सुद्धा खातो सगळे. And even we go very high level, we still practice reverse counting. आणि आपण कितीही मोठ्या लेवल पर्यंत गेलो समाधी आणि त्याच्या पुढे सुद्धा गेलो तर आपण रिव्हर्स काउंटिंग म्हणजे उलटी मोजणी ही सोडत नाही. And come back to my Indian name, Nagajiva. It is the short form of Nagarjuna and Kumarajiva, the two most important master in our lineage. आणि डॉक्टर लिमना जे नागजीव नाव मिळालं आहे ते त्याच्या मागे 2 ग्रेट टीचर जे आपले शून्य स्कूल मधून आलेले आहेत. एक आहे नागार्जुना म्हणून नागा आणि कुमारजीवा मधून जीवा म्हणून नागाजीवा असं त्यांचं नाव पडलंय. Now, because we are going to do at one training for you, all the lineage, we have clearly spelled out the lineage, and from which book we are practice from, we are going to tell you very clearly in the future. आता हा जो क्लास सुरू झाला आहे त्या क्लासमध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलं की कुठल्या लाइनेज मधून आपल्या आलेलो आहे, काय आपण करतोय आणि कुठल्या पुस्तकामधून हे शिकवतोय हे सगळं तुम्हाला सांगतोय मी. We are not like the present guru, simply pluck something from the air, simply teach now and destroy everybody. आपण बाकी जे गुरु आहेत काहीतरी मनामध्ये आलं, काय कल्पना आल्या आणि ते घेऊन लोकांना शिकवणं ती आपली पद्धत नाही. आपण जसं आहे तसंच शिकवतो. Because the lineage is a very important question. That's why today I spend a lot of time to explain. I hope you all are happy with that. येस, कारण कुठल्याही शिक्षण पद्धतीमध्ये परंपरा ही खूप महत्वाची आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगितलं आज आपली कुठली परंपरा कुठली लाईनेज आहे ही खूप महत्वाची असते आणि हे माहित पाहिजे सगळ्यांना. Yeah, second question please. डॉक्टर माय गुडनेस, Yeah. ऍक्च्युली हे भारतामधलं ज्ञान म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्ही आज आम्हाला हे जाणीव करून दिली की भारतातलंच ज्ञान आहे, भारतातलीच ही पद्धती आहे आणि आपल्यापासून ती हरवत गेली होती, आपल्यापासून ते कुठंतरी दूर गेलं होतं, ते तुम्ही आमच्यापर्यंत पुन्हा रिटर्न पाठवलं. तर खरंच खूप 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 अभिनंदन आणि मनपूर्वक तुमचा आभार की जे हजारो वर्षापूर्वी जे भारतीयांनी ऍक्सेप्ट केलं ज्ञान आज पुन्हा आपल्यापर्यंत येत आहे आणि त्या गोष्टी तुमच्यामुळे आमच्यापर्यंत पोहोचत आहेत. खरंच खूप अहोभाग्य आहे सर आमचं. So Dr. Praveen is thanking you so much that
he's saying he's very fortunate to be a part of all this because you have managed to give us our inheritance back. You know, the practice that belongs to India, which has been lost for so many years, is traveled all around the world and is coming back to us. So he is very grateful and he's thankful to you that for giving it back to us. Thank you so much. Yeah, it's a long loop, you know, long loop from India, okay, go to Texas, what do you call, for Taxila, go into this Kucha, no? Kucha is Pamir, okay, then all the way go to Tibet, go to China, from China go to Japan, then go to Malaysia, then finally we come back to India. My God. म्हणजे हा जो It's a क्रम long होता तो troop. खूप एक मोठा हे प्रवास. 2000 वर्ष प्रवास जो होता तो लांब प्रवास होता तक्षशिला मधून नालंदा. नंतर पामीर नंतर No, हे no. जे आता अफगाणिस्तान वगैरे जे दिसतात त्या एरिया मधून फिरत ते तिथं गेला चायनामध्ये गेला चायनामधून जपानमध्ये गेला मलेशिया. जपानमधून फिरून मग मलेशियामध्ये आणि मलेशियाचे आपले डॉक्टर लिमनी परत आपल्याला आणून दिलं. Great. So, Rajesh, we always joke, you know, Sunya do not need visa to go back to India. आम्ही नेहमी एक जोक म्हणतो की शून्याला आपल्या स्वतःच्या देशमध्ये यायसाठी विजाची गरज लागत नाही. ग्रेट. Yeah. ऍक्च्युली दिस स्टार्टेड नाव आणि हे काम सुरू झालेलं आहे संपूर्ण प्रत्येक स्टेटमध्ये आणि प्रत्येक भागामध्ये भारतमध्ये आज प्रत्येक व्यक्ती शून्याची ध्यानची पद्धती स्टार्ट करत आहे आणि इट्स रिअली गुड. माझा दुसरा प्रश्न आहे, महत्वपूर्ण प्रश्न आहे तो की डॉक्टर, आम्ही भारतामध्ये ना एक ऑलरेडी उपवासाची पद्धती अवलंबत आहोत. अनेक लोक उपवास करतात, त्याकरता ते प्रॉपर डाएट पण मेंटेन करण्याचा प्रयत्न देखील करतात. परंतु आत्ताच्या या शून्य ध्यान आपल्या रिट्रीटमध्ये ना आपण शून्य फूड इंट्रोड्यूस करत आहोत. हे शून्य फूड म्हणजे ही संकल्पना ही शून्य ध्यान सोबत कशी काय रुजू झाली, ही संकल्पना मनामध्ये कशी आली आणि या संकल्पनेचं नेमकं वर्णन कसं तुम्ही करू शकाल? So, Doctor, the next question from Praveen is, and it's an interesting question. He says that India basically is a country where fasting is a very normal tendency. Every week we have Monday fasting, Tuesday fasting, Wednesday fasting. All days we have fasting. This God fasting, that God fasting. So fasting is natural to our country. And in fasting we know our diet and we follow all our diet schedules, and we are so. When you're talking about Shunya and suddenly we get to know that there is a concept of Shunya food that you introduced. And suddenly he's very inquisitive to know where did the idea of Shunya food come into being, and where, how important it is to be a part of it, this Shunya retreat. Yeah. You see, when this Sunya first come to China, you know, okay, this thing. So the monk from India, they started to introduce the Zen food or the Dian food or this Sunya food, introduce it to China. जेव्हा भारताचे जे ऋषी होते, ते मॉन्क होते, ते जेव्हा चायनाला जायचे, ते चायनामध्ये ते आपले जे झेन फूड म्हणतायत किंवा शून्य फूड ते घेऊन जायचे आणि त्यांनीच तिथं इंट्रोडक्शन दिलं शून्य फूडचा. Then the monk also introduced the concept of fasting to teach the Chinese how to fast. आणि ह्याच ऋषींनी चायनामधले लोकांना उपवास कसा करायचा हे सुद्धा त्यांनी शिकवलं. When they travel from India to China, the long route, you know, they must picket all the food, you know. So they bring the technology of pickling to China. Even India now today are very famous for pickling. आणि हे जे ऋषी मुनी होते जेव्हा सगळीकडे फिरत जायचे तर त्यांना तर आहार जो होता ते आहार जे काही भाज्या खायचे वगैरे तर ते त्यांना ते लोणचं करून घेऊन जाण्याची त्यांची प्रथा होती. ते सगळं कम्पॅक्ट करून ते लोणचं करून घेऊन जायचं आणि तीच पिकलिंगची आर्ट, जे लोणचं करण्याची आर्ट त्यांनी चायनाला सुद्धा दिली. आणि आज सुद्धा भारतामध्ये आपण लोणचं करतो. येस डॉक्टर. Yeah, they pickle the food, the vegetable. They also pickle the soya bean to produce a soya sauce. Okay, this the thing. So the art of pickling is from India. ही लोणचं बनवण्याची जी पद्धत आहे ही भारतामधून आहे आणि हीच भारताची जी पद्धती होती आपल्या अन्नाला जास्त वेळ टिकवण्यासाठी हे ऋषी मुनींकडून आलंय. म्हणजे भाजी किंवा काही फळं किंवा सोयाचा सॉस सुद्धा ऍक्च्युअली बघायचं झालं तर इथून आलेला भारतामधून. हा डॉक्टर.
Then also this dried mushroom, the concept because they bring the dried mushroom also. Then the concept of eating dried mushroom also is from India and preserved on this tradition. Eating pickled food, eating dried mushroom, taking sauces, it preserved until today. आणि आपले ऋषीमुनी हे मशरूम सुद्धा हे घेऊन जायचे, त्यांना ड्राय करून सुकवलेले मशरूम घेऊन जायचे आणि ते तिथपर्यंत ट्रॅव्हल करायचे. आणि ही जी पद्धती आहे की ड्राय मशरूम खाणं किंवा सोया सॉस खाणं, ह्या गोष्टी आहेत ते जुन्या काळापासून अजूनही ते टिकलेले आहेत. येस डॉक्टर. Then the monk introduced the fasting system. आणि ह्याच जे मॉन्क होते त्यांनीच ती उपवासाची पद्धती इंट्रोड्यूस केली. येस डॉक्टर. You can take only one solid food before the noon. One food a day. Then you cannot cheat, This fasting system, you can only take one food a day, anytime before the noon. दुपार होण्यापूर्वी एक पूर्ण अन्न खाऊ शकता पोट भरून, ते एवढं स्ट्रिक्ट आहे. येस डॉक्टर. Today the fasting is a joke, They fast in the day, and then at the night they eat throughout the whole night, This is not fasting. आज उपवास एक जोक झाला आहे, कारण लोक हे उपवासाच्या माध्यमातून उपवास सोडून खातच राहतात. फक्त दिवसभर नाही, रात्रभर सुद्धा खात राहतात. Sometimes they fast, okay, after the sun is set, they don't eat. After the sun rise, you don't eat, But they eat throughout the whole day. This is not fasting. मग काही लोक असतात ते सूर्य मावळला की खाणार नाही, सकाळ नंतर सूर्य उगवल्यानंतरच खाणार, मग दिवसभर खाणार. आणि काही असे आहेत जे सूर्य मावळल्यानंतर खाणार, ते सकाळ सूर्य उगवण्याच्या पूर्वी तोपर्यंत खाणार आणि सकाळी दिवसभर खाणार नाही. Next time when we have a 7-day retreat, they're very strict, Then we go fasting for 7 days to detox the body. जे 7 दिवसाचं आपलं रिट्रीट होणार आहे ते स्ट्रिक्ट असणार आहे. त्या दिवशी त्या 7 दिवसांमध्ये आपण पूर्ण बॉडीसाठी डिटॉक्स साठी खऱ्या अर्थाने फास्टिंग करणार आहोत. येस डॉक्टर. Let's talk about Zen food, Let's talk about Zen food. Okay. Now Zen food is for you to detox your body and for you to practice Sunya easily. You don't need to, because if you're eating Zen food, you don't need to wait for half an hour, 1 hour after food. After you eat the food, immediately you can go for meditations. या शून्य फूड किंवा झेन फूडचा बेसिक फायदा आहे की आपण ते खाल्ल्यानंतर शरीरावर लोड होत नाही, म्हणून खाल्ल्यानंतर सुद्धा ध्यानमध्ये इमिजिएटली जाता येतं. अर्धा तास वगैरे 1 तास थांबण्याची गरज नाही, म्हणून हे स्पेशल. येस डॉक्टर. Yeah, I think Rajesh, I think you just introduced them the salted egg. This is this is Zen food. Yes, we have salted eggs here. Yeah, Praveen. Yeah, Praveen has salted eggs, and he managed to get all the participants. Everybody has salted eggs in their houses. Indeed. Today. They made, and they are doing that as a yeah. I also have some. Let me show to you. You see, this is black color because we cook it with a special mud. After that, we roll it into the rye husk, so that it becomes fluffy and it do not break during the transport. हे जे डॉक्टरकडे जे तुम्ही काळ्या कलरचं देताय, त्या मातीमध्ये त्यांनी वर जाळलेली आपली जी हे असतं, काय म्हणतात, कडबा किंवा ते कडबाला जाळून त्याचं जो राख होते ते राख त्याच्यावर लावली आहे, म्हणजे ते हालताना कुठेही तुटू नये म्हणून ते तसं दिलेलं आहे. येस डॉक्टर. So before we eat, we have to steam it, this thing. Then we open it up, We open it out, then you are getting something like this, Getting something like this. Yeah. मग त्याला चांगलं धुतल्यानंतर ते स्टीम करून नंतर ते आता डॉक्टरने दाखवलं तसं मिळतं. I think doctor, everybody has here. Yes, Praveen. Yeah. Everybody here. Yeah. Yesterday, काल जवळपास 1200 एग्ज आहेत ना, जवळपास प्रत्येक महाराष्ट्रीयन परिवारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि बऱ्याच लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत. तर मलाही देखील सर्वांना विनंती करायला आवडेल की तुम्ही सर्वांनी ज्यांच्याकडे आता प्रोबायोटिक एग्ज आहेत त्यांनी ते डिश समोर घ्या. डॉक्टर लिम सर सुद्धा त्यांच्या सोबत आज प्रोबायोटिक एग हे घेऊन आलेले आहेत. सो Doctor, so what Praveen did was yesterday 1200 eggs he managed to pass it on to the participants, and they all have the eggs, and they have been now even actually today technically in India it is considered the month of Shravan. Shravan means what way we think is the one like Shravan, the ones, this is the month of listening, and we are very fortunate that this is the month where we are listening to you. And in this period people usually nobody takes non-veg, but our people are so open now. They have actually taken the egg in this month, and they're fasting, but they are taking an egg.
and they No. all have the probiotic egg with them. So in this Yeah. situation, actually, sir, 1200 eggs distribution is challenging for me. So, doctor, some benefits of the probiotic eggs. These people are You see, consuming. in Malaysia, even the vegetarian, they take the salted egg, you know, because salted eggs are unfertilized. It's not considered as meat. There's no life in the eggs, no. That's why in Malaysia, I don't know about India, in Malaysia, the vegetarian, they do take the salted egg. मलेशियामध्ये व्हेजिटेरियन लोक सुद्धा हे सॉल्टेड जे आपले प्रोबायोटिक एग ते घेतात, कारण त्याच्या मागे रिझन आहे की त्याच्यामध्ये काही जीव नाहीये. तर जीव नाही तर जीव हत्या येत नाही, म्हणून ते खाण्यामध्ये लोक त्याला जीव हत्या मानत नाही आणि व्हेजिटेरियन लोक ते खातात. This probiotic is very nutritious now. First, it's a fermentation process. आणि हे प्रोबायोटिक एग हे विशेष का, कारण त्याच्यामध्ये जी आंबवण्याची प्रोसेस झाली आहे त्याच्यामुळे ते विशेष होतं. Then the protein is breaking down into this amino acids. त्यातले जे प्रोटीन तत्व आहे ते तुटले जातात आणि अमायनो ऍसिड्स मध्ये ते तुटले जातात. येस सर. How do we know that? Because our nose, we can smell the amino acid. It gives a very aromatic, good smell. जे अमायनो ऍसिड जेव्हा तुटतात ते होतात तर आपल्या नाकामध्ये आपल्याला एक संवेदना कळते, चांगला स्मेल येतो. म्हणून आपण जेव्हा हे एग घेतो तेव्हा आपल्याला कळतं की याच्यामध्ये अमायनो ऍसिड आलेले आहेत. Yes, You can compare with boiled egg, you know, where you smell, there's not much smell, but this salted egg have very we call this I cannot. It's a little bit like we say the Ajinomoto smell, no? The kind of what they call in Japanese they call it amomi, I think, some kind of a good smell. या हे जेव्हा तुम्ही एक उकळलेलं अन्न घ्या जे आंबवलेलं नाहीये आणि आपलं प्रोबायोटिक एक घ्या आणि जेव्हा तुम्ही वास घेणार दोघांची, तर ह्याच्यामध्ये काही वास येणार नाही जे उकळलेलं अंड आहे, साधा अंड. पण प्रोबायोटिक एग जेव्हा आपण वास घेतो एक विशिष्ट प्रकारचा वास येतो. हा वास जो आहे तो त्याची एक विशेषता सांगते. So we treat the egg completely, you know, from a normal egg. Okay. So during the fermentation, first thing first that the calcium in the egg, you know, okay, go into the egg so that the cell actually become very brittle. No? पहिल्याच सगळ्यात महत्वाचं की आता आपण एक साध्या अंड्याला एका विशेष अंड्यामध्ये बदलतो. त्याच्या बाहेरची जे टर्फलामधले जे कॅल्शियम आहे ते आत पहिलं पाडतं आणि म्हणून ते जे टर्फल आहे ते छिद्रदार होतं. येस डॉक्टर. Then we have some special formula. Okay, I'm going to tell you all in the future, no? The formula, this thing, and all the minerals now go into the eggs, the minerals. आणि एक विशिष्ट फॉर्म्युला आहे, नंतर डॉक्टर सगळ्यांना सांगणार आहे तो फॉर्म्युला काय आहे. पण त्या फॉर्म्युल्यामधून जे माती आहे त्या मातीमधले सगळे तत्व सुद्धा आहे ते सुद्धा आत जातात. This formula is passed down by my grandma, no? Okay, my grandma is very hardworking. You know, in the daytime we go to the village to buy the chicken and get the chicken egg, everything. And at the night he producing this salted egg at the kitchen of the house. हे जो फॉर्म्युला आहे तो डॉक्टरांच्या आजीकडून आलेला आहे आणि आजी ही दिवसभर काम करायची. दिवसभर काम केल्यानंतर मार्केटमध्ये जायची, अंडे घेऊन यायची, मग रात्रभर बसून ते अंड्यांना ते सॉल्टेड हे प्रोबायोटिक बनवायची आणि नंतर ती विकायची. Yeah. Then thirdly, the the protein in this thing, they're broken down into amino acid. This is the third advantage. जो तिसरा आहे तो प्रोटीन जे आहे ते आता विशिष्ट प्रकारामध्ये तुटले जातात अमिनो ऍसिड्स मध्ये. Then egg is a complete food, you know. Egg itself can nurture the chicken, you know. So egg basically what you need in your body is already inside the egg. But the thing is that many people you have to wait it to become chicken now to get all the nutrients. तर ऍक्च्युली एक अंड आहे ते संपूर्ण अन्न मानलं जातं कारण त्याच्यामध्ये सगळे जीवन तत्व जे लागतात ते सगळे त्याच्यामध्ये आहे. म्हणून हे जी अन्नाला आपण जो प्रोबायोटिक अन्न म्हणतो ते स्पेशल आहे. Yes, doctor. That's why in like Philippines, in Vietnam, they're the kind of egg they call balut, you know. They make it half form into the chick halfway. Then they eat it. The reason is very simple. When they're forming their life, you know, then all the life element is this thing. That's why in Philippines they say balut is much more nutritious than pure egg. आणि हे जे संपूर्ण अन्न आहे त्यामध्ये जेव्हा जीव येतो, जेव्हा कोंबड्याचं पिल्ल आज जन्माला येतं
तर ह्या बाहेरच्या देशांमध्ये तर त्यामध्ये त्याला बॅलट म्हणून म्हणतात. ते म्हणजे जन्माला बाहेर आले नाही, अजून आत आहे जीव. ते जीव लोक का घेतात? कारण जीवन तत्व, जीवाला लागणारी सगळी तत्व त्यामध्ये अवेलेबल असतात. म्हणून ते लोक त्या आत असलेल्या जीवाबरोबर ते खातात ते अंड, आणि ते म्हणतात की हे साध्या अंड्यापेक्षा चांगलं आहे. येस डॉक्टर. But we don't eat balut. It's nasty, what they call, to to what they call, inoculate the chicken halfway and then eat it. I don't think we will do it. नाही, आपण आपण तसे टाईपचे अंडे खाऊ शकत नाही जिच्यामध्ये जीव ऑलरेडी आहे. त्यामध्ये तुम्ही कोंबड्याचं जीव दिसतंय आणि त्याला खाणं आणि ते आपल्या ह्याच्यामध्ये पडणार नाही, आणि स्वतः डॉक्टरांनी मला सुद्धा ते जमणार नाही. ते आपल्या ह्याच्यामध्ये बसणार नाही. पण आपलं प्रोबायोटिक एक खाता येतं. So we do it the original Indian way. We ferment it, we pick it. म्हणून मग आपण परत जाऊ आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, जिथं आंबवण्याची पद्धत म्हणजे लोणचं बनवण्याची पद्धत Fermentation. होती. फर्मेंटेशन जी भारताची संस्कृती जी आहे त्या मेथडवर जाऊ आपण. Then a lot of enzyme, then the life form, all the life element in the eggs will be transformed into a reality. आणि त्यानंतर काय होतं, जेव्हा आपण हे फर्मेंट करतो त्यामधले सगळे तत्व आहे जीवनाचे, शरीराला लागणारे जीवन तत्व सगळे ते ट्रान्सफॉर्म होतात आणि ते तुम्हाला मिळतात त्या एग मधून. It's much better than balut. ते better. बॅलट त्या जीवाला खाण्यापेक्षा तर 1000 पटीने चांगलं आहे ते. There are 10 advantages. No, I cannot recall now. Rajesh, I think I sent to you at one time. I think we can have a session on this Zen food. This is an important session. असे खूप फायदे आहेत, 10 फायदे आहेत. ते डॉक्टर मला नंतर सांगतील, मी तुम्हाला सांगेल. आणि त्याच्यावर पुढे माग आपण एक विशिष्ट प्रोग्राम फक्त शून्य फूड किंवा झेन फूड वरती आपण घेऊ. येस डॉक्टर. In the 7-day retreat, you are only allowed to bring 3 kimono, okay, and 1 bowl, okay, that you're going to stay alive for 7 days. 7 दिवसाच्या रिट्रीट मध्ये त्यामध्ये फक्त 3 किमोनो, 1 बोल घेऊन येण्याची पद्धत आहे. दुसरं काही अलाउड नाहीये. Then we will boil the congee or the kanji, okay, this thing is a liquid food. Then after that we have this we have all the Zen food now in India now, okay, that the pickled radish, and also this soya sauce, and also this pickled chili and all this thing, all put into one bowl. Okay, then when people are line up, then the master, what they call the food master, put one scoop and they go. It's very fast, 1,000 people can go for lunch very easily. पुढच्या वेळेस रिट्रीट मध्ये सगळे आपले बॉल घेऊन येणार. आपल्याकडे शून्याचे खूप फ्रुट्स तयार होत आहेत. आता तुम्ही एक पिकल्ड एग बघितलं म्हणजे प्रोबायोटिक एग, पण त्याच्याबरोबर आपल्याकडे मुळ्याची पिकल आहे, सॉल्टेड मुळा. नंतर आपल्याकडे आहे पफ टोफू, तो सुद्धा चांगला आहे. नंतर सोया सॉस असणार आहे. असे खूप प्रोडक्ट आहे. मिरची असणार आहे, मग नंतर सॉस असणार आहे, प्रोबायोटिक सॉस असणार आहे, असे खूप असतात. येस. आणि जेव्हा तुम्ही येणार तेव्हा डॉक्टर म्हणतात की आपला जो मास्टर शेफ असेल तो काय करणार, सगळ्यांना कंजी देणार. एका बाजूने कबाब देणार, लगेच पुढे जावा असे, कारण हजारो लोक येणार आहेत. तर सगळ्यांनी कंजी घ्यायची आणि बाजूला आपलं शून्य फूड बरोबर ती कंजी खायची. येस डॉक्टर. I think Sunya school is the first fast food school in the world. Okay, everybody take one scoop we go. This is the first fast food in the world. मग जगातली पहिली फास्ट फूड स्कूल असणार आहे ती शून्य स्कूल असणार आहे. फटाफट खावा, पुढे जावा, ध्यान करा. Yes, doctor. Then we have a piece of good news from this Maharashtra, because our Sunyati Ankush decided to donate a land for us. Yes, he is here also. So he's here, Ankush. तर महाराष्ट्रासाठी एकदम आनंदाची वार्ता की आपले जे अंकुश शिंदे आहेत त्यांनी डॉक्टर लिमला शून्य सेंटर रिट्रीट बनवण्यासाठी 1 एकर जमीन गिफ्ट म्हणून दिली आहे त्यांच्या फाउंडेशनला. Then we are going to build this Zen quarters, like what you see at the back, like this. At the back actually is a Zen style. Okay, it's a like the Nalanda is like it's this way, It's almost like the Nalanda. जे माझ्या मागे दिसतंय तसंच आपण एक असं बनवणार आहेत. आणि हे खास विटांनी बनवणार आहेत आणि हे नालंदा सारखंच तिथं बनवणार आहे आपण अंकुश शिंदेच्या जागेवर.
You see at the back, to Rajesh, this is a Nalanda style, a square, no? A square, 10 room, 10 room, 10 room, 10 room, you know. Okay, it's a 40 room. But Nalanda is very good. They have 3 story, you know. So totally we will have 120 rooms. मग हे आपण जे आता दिसतंय तसंच आपण तिथं 120 रूम बनवणार आहे नालंदा स्टाईल मध्ये आणि ते 3 स्टोरी असणार आहे आणि ते काहीतरी असणार आहे बघण्यासारखं. Then we're going to do the Zen floor. Zen floor. Zen floor is an inverted this cupboard, you know. You can Cupboard. open up the floor and put everything under this thing and close down and nothing, you know, on top of it. Zen. Sunya, आणि zero. जमीन जी असणार आहे जे आपण फ्लोर बनवणार आहे ते झेन फ्लोर बनवणार. त्यामध्ये जे आपण आजकाल सगळ्यांचे कपाट असे असतात उभे आणि सगळे कपाटामध्ये सगळे ठेवतात. आता त्या कपाटाला डॉक्टर झोपवणार, ते जमिनीखाली असणार. सगळ्यांनी आपले कपडे बिपडे आत ठेवायचे आणि बंद करायचं कपाट. म्हणजे जमिनीवर काहीच नसणार आहे, सगळं आत, जमिनीच्या आत, म्हणजे सगळं शून्य. Yes, So doctor. even the table, you know, you can pull it up. Okay, then you can put your leg down, you know, and do this thing. So if you want to take rest, you push down the table, you know, then it become a Zen, become a Sunya. जमीन सुद्धा जमिनीमधून ती बनव ते जर तुम्हाला टेबल करायचं असेल, काय लिहायचं असेल, खायचं बिसेल, ते ओढायचं, टेबल झालं, टेबलवर करा, पाय बी आत टाकू शकता टेबलच्या खाली, आणि झालं की टेबल आत टाका, परत जमीन. Yeah. One person dormitory, you know, 4 feet by 7 feet, can sleep one person, 4 by 7. एका डॉमेट्री मध्ये 4 बाय 7च्या फुटाच्या एरियामध्ये एक मनुष्य झोपू शकतो आरामात. So you make a room of 20 feet, 20 feet this thing, we can strip 2 row. If it's a 20 feet, is a square room, 20 feet by 20 feet, okay, we can strip 10 people in one room. 20 फीट बाय 20 फीटच्या रूम मध्ये, एक स्क्वेअर रूम मध्ये 20 लोक आरामात झोपू शकतात. The only difference from this Nalanda is that we are going to put attached bathroom so that you don't need to go for bathroom. नालंदाच्या काळामध्ये जे स्टुडंट होते त्यांना बाथरूम साठी बाहेर जायचं असेल, पण आपल्या वेळेस असं काय करणार नाही, आपल्या रूम मध्ये बाथरूम असणार आहे, अटॅच बाथरूम. So I'm going to show to you, you know. Okay, I practice back my civil engineer now from IIT, you know. So we are going to build this by brick, 100% brick, no concrete, you know, no steel. मी डॉक्टर लिम म्हणतात, मी तुम्हाला दाखवणार की मी IIT मधून सिव्हिल इंजिनियर कसं केलं आणि त्याचे पॉवर दाखवणार. मी हे सगळं 100% विटांनी बनवणार आहे आणि कुठेही सिमेंट आणि कुठेही स्टील वापरणार नाही. But last time I'm very curious now. How can Nalanda with 11 this retreat can get 10,000 people? पण कारण डॉक्टर नेहमी आश्चर्यचकित असेल की या त्यामध्ये 10,000 लोक फक्त 11 ह्याच्यामध्ये कसे मावले असतील, कसे असतील तेव्हा त्या काळामध्ये, ही प्रश्न त्यांना नेहमी असायचा. I do some simple calculation now because it's 3 story. Nalanda the retreat 3 story, you know. Okay, 3 story. Now you have 40 room, 1 story. So we have 120 room. Okay, 120 room for the kitchen, for this thing, for the utility. So we have this what they call 100 room. Okay, multiplied by 10 people. That means one retreat like this, we can go for 1,000 people, you know. म्हणजे एका रिट्रीट मध्ये जर तुम्ही मोजलं की ते 3 मजली होते, म्हणून जरी तुम्ही 120 रूम जरी म्हटले, 20 टीचरसाठी आणि काही स्पेशल लोकांसाठी असेल, पण 100 जी होते, एका रूम मध्ये 10 लोक बसायची, तर 100 ह्याच्यामध्ये 1000 आरामात बसायची. मग तशी जर 10 असेल तर आरामात 10,000 लोक बसता येणार. येस डॉक्टर. So we introduce a true Zen system, no. We plant our own vegetable, we do our own pickling, no. We do all the Zen food produced by ourselves, no. So next time you come here, okay, you are not only practicing Sunya, you must practice how to plant the plant, how to pickle the plant, how everything produces Zen food, no. So it will be complete, no. We bring in a true Zen system into India. आपण जेव्हा रिट्रीट करणार तर आपण 100% पूर्ण रिट्रीट असणार आहे. त्यामध्ये तुम्ही ऍक्च्युली तिथे राहून तुम्ही पिकलिंग कसं करणार, हे आंबवणार कसं, हे सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः करणार आहे. झाड कसं लावायचं सगळं, कारण आपण स्वतः सगळं करणार आहे. कम्प्लिटली झेनची लाईफस्टाईल तिथे जगणार आहे. येस डॉक्टर. Yeah, hopefully in 4 to 5 months time we can complete the at least one because we need a 4 corner, you know. We just finish 1 corner first because all the room are the same, you know. So 4 rooms maybe for this 10 brick house, Okay, this thing, then we have 30, then easily we can cater 200 to 300 people.
आता आपण पुढच्या 6 महिन्यामध्ये डॉक्टर लेम पूर्ण ताकद लावून ऍटलीस्ट 200-300 लोकांना राहण्यासाठी ते तेवढी अरेंजमेंट पुणे करणार रिट्रीट आहेत. सेंटर. रिट्रीट Yeah, सेंटर Zen मध्ये. Center, Yes, Zen yes. Center. हम्म. Sunya Center, no? Sunya Center. Center. Zen, Center. actually, the word Zen also from India, no? Is from the word Dien. But Indian, they doesn't like the word Dien, no? But they want Zen. It's the same thing, no? It's the same. ध्यान Yeah. आणि शून्यामध्ये जास्त फरक नाही. झेन आणि शून्यामध्ये जास्त फरक नाही. शून्य म्हणजेच ध्यान आणि ध्यान म्हणजे झेन. येस डॉक्टर. आय थिंक वी कॅन So- ओपन द क्वेश्चन फॉर आन्सर फ्लो फॉर द फ्लोर. Yeah. Okay, please. येस. डॉक्टर रियली मला ऍक्च्युली आय एम माय गुडनेस कि हाउ कैल्शियम इनसाइड इन द शेल. एक शेल जब मैंने इसको टेस्ट किया ना, जो एग्स को, ज्यावेळी मी सर हे टेस्ट केलं ना, त्यावेळेला मला ऍक्च्युली आश्चर्याचा धक्का वाटला की बाहेर असलेलं नमक किंवा बाहेर असलेलं मीठ आतमध्ये कसं काय गेलं. तर आता आपल्या समोर प्रत्येकाकडे एक डिश आहे, तर आपण सगळ्यांनी तो डिश पुढे घ्या, व्हिडिओ ऑन करा आणि आपण डॉक्टरांबरोबर आपण त्याचं सेवन करूयात. ज्यांच्याकडे डॉक्टर कंजी नाव- आहे त्यांनी कंजी समोर घ्या, आपला स्क्रीनशॉट काढा आणि तो ग्रुपमध्ये शेअर करा. त्यानंतर आपण ओपन करूयात काही क्वेश्चन साठी. Yes. So, doctor, they are taking this good opportunity with you being around to actually eat the probiotic egg in your presence, so that they feel more secured. So they are going to Oh. eat now the probiotic egg. Oh, they're not. Sorry. I'm talking too much now. You can eat now. No. I just taking my this thing now. So maybe I just ate this egg, a little bit. No, they want together to with just show you. They, please. as a token of appreciation for the product that you have launched, they want to show you that they are going to eat it. Please eat. Don't wait for me, yeah. Please eat the food. Please eat the food. I already, Malaysia is really late now. It's already ate something to now. I already taken my dinner. Okay. नाही सगळ्यांनी second. खा. Yes. ऍक्च्युली वी आर ग्रेटफुल फॉर अस सर. So, डॉक्टर कदाचित चमचा घ्यायला गेले. तुम्ही सगळ्यांनी आपले चमचे काढा आणि तुम्ही आरामात So- खा. हा, मी या ठिकाणी आता गॅलरी व्ह्यूज करतोय आणि स्पॉटलाइट पण करत आहे सगळ्यांना. ओके. प्रत्येकाने आपला व्हिडिओ ऑन करा. कंजी असेल तर कंजी, तुमच्या बरोबर शून्य डाएट जे काय असेल ते हातामध्ये घ्या आणि व्हिडिओ ऑन करा प्रत्येकाने. मी प्रत्येकाला स्पॉटलाइट करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण ट्राय करूयात, डॉक्टरांसोबत आपण आजचा नाश्ता करूयात, तोही व्हर्च्युअल मध्ये. रिअली महाराष्ट्रीयन परिवारासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपण डॉक्टरांबरोबर आज डाएट देखील मेंटेन करत आहोत. तर रिअली वी आर ग्रेटफुल फॉर अस. Yeah, please. I also have some now. Okay. In the future, I'm going to teach you how to use the chopstick. Wow. ज्यांच्याकडे हे पण नसेल तर त्यांनी रोझेल ज्यूस, लेमन ज्यूस, गॅनोडर्मा टी, गॅनोडर्मा कॉफी यू कॅन ईट ऑल्सो. Yeah. Am I right ना सर? येस. So- पुढचे डॉक्टर तुम्हाला सगळ्यांना चॉपस्टिक कसं वापरायचे हे दाखवतात. डॉक्टरांकडे बघा आता प्लीज. गॅलरी The yolk of this thing is very nutritious now. I like the yolk, no? Okay, I always eat the yolk first. Come, go ahead now. Go ahead, do it for me. Come. Cheers. Yes. Yes. I have it also. Doctor. Yeah. Very good. The egg is very, very nutritious. Eat the yolk. The yolk also not so salty. जो आतला पिवळा योक असतो तो सगळ्यात न्यूट्रिशियस. डॉक्टरांना तो पहिल्यांदा आवडतो. बघितलं तुम्ही, डॉक्टरांनी पहिलं ते खाल्लं. ते सगळ्यात न्यूट्रिशियस आहे. सो एव्हरीबडी प्लीज एन्जॉय. गुड. सो डॉक्टर वी कॅन ओपन द. येस. Normally, we cut a bit small pieces now. We mix with the kanji, then eat together with the kanji. So not so salty. युजली आपण कांजी मध्ये तर मीठ टाकत नाही. तर आपण हे अंड्याचे थोडे तुकडे करतो आणि कंजी मध्ये टाकतो आणि कंजी बरोबर खातो. So I can see the Ankush Shinde is having very good. So Ankush, we are going to produce this in your land. Kalpana Ranpise ma'am. Wow, very good. Probiotic egg. No, you can must eat together with kanji, otherwise it's very salty. Except the yolk. When you eat the white one, you must eat with kanji, otherwise it's too salty, No, doctor, they are giving you the proof, that they are really eating, that they are not cheating in the retreat. They are eating. I also eating. That's so Here good. Mahendra Kale from Nashik. I eat it from the day I know the world. Wow. Yeah. Mahendra Kale, very good. No, Mahendra. Yeah, eat together. Next time I think can eat with idli,
Ini also, तनिष्का yes, I बोधे, think it तनिष्का will be good. बोधे. Yeah. Because salted egg is Show very your good. food, Tanishka. Yeah. Oh, see, Yeah, everybody, Kanji. doctor. Wow. Wow, it's Wow, very very good, good. Very Kanji. much. Wow. Yeah. With papad. With papad. Yeah, good. Papalam is good. Papalam is good. Yeah, I think the kids also like the papalam. Yeah. So if they like the papalam, sure they like the salted egg, or salted Yeah. meat. Shakila Mulani. Hey, please eat the food. Don't Spotlight wait for me. Shakila Please, Mulani. Yeah. What is this? Oh, Sakila. It's a Kanji. Kanji. Very good. And also the probiotic drink. In the future, Yes, we're going to produce this probiotic drink Kombucha. also. Rajesh, tell them the probiotic drink. येस सो आपण पुढच्या ह्याच्यामध्ये आपले ड्रिंक सुद्धा येणार आहे. जसे तुम्ही आता प्रोबायोटिक एग खाताय तसे आपल्याकडे येणार आहेत प्रोबायोटिक ड्रिंक्स, असे वेगवेगळे प्रिया शिंदे. प्रिया शिंदे. And then we are going to produce in Angus farm this thing. I think hopefully in a few more months time. आणि हे सगळे जे प्रोबायोटिक फूड आहे ते आपण सगळे आपल्या शून्य रिट्रीट जे पुण्याचे आहे तिथं बनवणार आहोत अंकुश शिंदे यांच्या फार्मवर. So cheers, eat your food while Cheers. we continue. I already eaten Yeah. mine, so no need to worry about me. Please eat your food, then at the same time you listen to us. Kanji is a best Zen food, because by eating kanji you can continue to listen to the lecture, and you can after this you can immediately go for practice. No need to wait for half an hour. कंजी ही विशिष्ट अन्न आहे, शांत करते, म्हणून तुम्ही ऐकता सुद्धा खाऊ शकतात. व्हेरी गुड. वाव. हिमलता डोके मॅडम विथ कंजी. Yeah. And many of you are already holding a bowl, This is exactly the way Zen way. आणि हे सगळ्यांनी आपल्या हातामध्ये बोल घेतला आहे. हे सगळं खास करून झेनची पद्धत आहे आणि हे बरं एकदम फॅन्टास्टिक. व्हेरी गुड. So in the future maybe we can put a stainless steel bowl. Okay. Yeah. During the Buddha time, they're using this earthen, this ceramic bowl, but now we can use a stainless steel bowl. Very good. Stainless steel bowl use करू शकतो संतोष देवकर सर. फ्युचर मध्ये. संतोष Last time, संतोष देवकर sir having a lemon coffee. juice. So now we have Zen Coffee without caffeine. Yeah. Zen Coffee. Noni. Yeah. Okay. Noni. So You see, the Japanese, also Chinese, they roasted this wheat, Then they produce a Zen tea, wheat tea. But in India, we have a lot of this chickpea. We can roast the chickpea, then we produce a Zen coffee. येस, आपण आता झेन कॉफी सुद्धा लॉन्च करणार आहोत आणि ते झेन कॉफी सुद्धा लॉन्च होणार आहे फ्युचर मध्ये. व्हेरी गुड. आणि so doctor, they have done a very good thing along with the diet. They have added the DHA supplements also, because that is allowed in fasting. So Sima, just eat directly, So very good. Very good. Kavita Chopde from Akola. Yeah. Very good. Stock point. This is a Zen drink. Yes. No, I think this Zen food will double our sales in India. Definitely. So we can, doctor, now while we are eating also, can we take in the questions? Yeah, please. Continue. Okay. This is Zen system. When we're eating, we can continue discussion. Yeah. झेन पद्धतीमध्ये आपण हे जे आपण साधं अन्न जेवतो त्याच्याबरोबर आपण बोलू सुद्धा शकतो, प्रश्न विचारू शकतात. सर डॉक्टर लिम आहेत म्हणून तुम्ही प्रश्न विचारू शकता, कुणाला काही प्रश्न असेल तर. दौंड खैरे मॅडम. ओके, आपण क्वेश्चन साठी फोरम ओपन करूयात. तोपर्यंत मी स्पॉटलाइट तर करत राहील. तुम्ही हँड रेज ज्यांनी केला असेल त्यांनी प्रश्न विचारा. माझी विनंती आहे की प्रश्न तुमचा शून्य ध्यान, मेडिटेशन या प्रॅक्टिस विषयी असावा, तुमच्या मनाशी संबंधित असणाऱ्या समस्यांविषयी असावा, किंवा तुम्ही ध्यान प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला जे काही सराव करता येणारे प्रश्न असतील असे प्रश्न तुम्ही नक्की विचारा. मराठीमध्ये प्रश्न विचारा. डॉक्टर राजेश सवेरा सर आपल्याला त्यांना ट्रान्सलेट करून सांगतील. राजेंद्र गायकवाड, आय एक्स टू अनम्यूट. एक मिनिट. शकीला मुलानी, एक मिनिट. शकीला मुलानी, आज टू अनम्यूट. शकीला मुलानी, मी म्यूट ओपन करून विचारू शकता प्रश्न. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. सर, माझे 2 प्रश्न आहेत. एक म्हणजे माझा जो प्रॉब्लेम आहे इमोशनल इटिंगचा, तर ते शून्य मेडिटेशन मला कसं हेल्प करेल. आणि दुसरा प्रश्न आहे की हे शून्य डाएट फूड आपण महिन्यातून किती वेळा फॉलो करू शकतो.
Dr. Shakila has two questions. One is she has this problem of emotional binging, eating during her emotional Yeah, breakdown. yeah. Good And question. Yeah. she wants to know how can Shunya help with that, especially the food. Yes, yes, And yes, yes. in a month, how often can you go on this kind of a diet, the Shunya food diet? The question of diet. Shakila. Yeah. Yeah, How I know. often in a month? How often in a month can a person go on a Shunya food diet? Oh, yeah. I think I answered the second question first. The food diet, almost we do it every day, especially in the morning. We always started the day with the Sunya food. शून्य जे डाएट आहे ते स्पेशली आपण रोज सकाळी सुरू करतो ते घेण्यासाठी. येस सर. I think Rajesh, you tell that many times when you told me, I'm in my dinner, this thing, I saw you the salted things, this thing, I'm eating the Sunya food almost every day. हा, मी जेव्हा डॉक्टरांना फोन करत असतो, कधी आम्ही बोलत असतो, तर जेव्हाही फोन केलाय तर डॉक्टर हे ऍक्च्युली नेहमीच शून्य फूड खात असतात आणि ते ऍक्च्युली दाखवतात मला. त्यांनी प्रोबायोटिक एग कसे घेतात, कंजी कशी घेतात, हे सगळं डॉक्टर मला दाखवत असतं. मग ते नेहमी घेतात. You see, India have 40% malnutrition, and 40% of the kids go to bed empty stomach, So with Sunya food, I think we can solve this problem. भारतामध्ये 40% लोक अजून अपोषणाचा शिकार आहेत. 40% मुलं ही अर्ध्या पोटी किंवा उपाशी झोपतात. या शून्याच्या सिंपल कॉन्सेप्टनी शून्य फूडचं जर आपण एक्सप्रेस केलं तर त्यांनी किती लोकांची भूकची हा समस्या आहे ती पूर्णतः संपवू शकते. Rajesh, you tell them your wife is very happy, when you started some Sunya food last time. डॉक्टर म्हणतात तू सांग की तुझी बायको किती खुश आहे कारण तू जेव्हापासून शून्य फूड चालू केलंय तिचं किती आराम मिळालाय. No need to cook for long hour, no need to wash your dish. It's all in one, and the food is very simple. This is all the Sunya food. कारण माझ्या बायकोला काही जास्त वेळ जेवण बनवायसाठी लागत नाही, कारण कंजी बनवायला काही वेळ लागत नाही आणि ह्याच्यामुळे तिला काही भांडी घासायची गरज नाही, काही नाही, म्हणून लाईफ तिची सगळ्यात सुखी झाली. म्हणून तर डॉक्टरांना थँक्यू म्हणत असते नेहमी. येस डॉक्टर. Just like Sunya, it's simple but it's powerful. The food is simple but it's very, very nutritious. ते हे शून्यासारखं आहे, ते साधं आहे पण तरी खूप पॉवरफुल आहे. तसंच शून्यासारखं ते अन्न सुद्धा साधं आहे पण त्याचे जे इफेक्ट आहे खूप पॉवरफुल आहे. Yeah, I think the founder of Fokongsan, now he's already he is already 94 years old. That time he only take the radio speaker and the kanji, they until they're still living, they're still teaching, FGS म्हणून एक फाउंडेशन आहे, त्यांचा जो फाउंडर आहे आज 95 वर्षाचा आहे. ते फक्त कंजी आणि मुळ्याचा पिक्कल खातात, त्याच्यावर ते जगलेले आहेत आणि अजून सुद्धा फिट आहेत. म्हणजे एवढी ताकद आहे अन्नाची. येस डॉक्टर. So we are going to mass produce the Sunya food. Okay, then we make it into a social economy. Let the women, let the distinct participate. Okay, to help them out of poverty. आपला उद्देश काय आहे की आपण हे शून्य फूड मास प्रोडक्शन करणार आहोत. आपण स्वतः कंझ्युम करणार आहोत, लोकांना कंझ्युम करायला लावणार आहोत. ह्याच्यामुळे काय होणार, सोशिओ इकॉनॉमी मध्ये आपल्याला हेल्प करणार आहे की जे लेडीज घरी असतात त्यांना जे संस्था असते त्यांच्यामध्ये ते काम देणार आहोत. त्यांना ते स्वतःहून ते काम करणार, त्यांना एक आर्थिक मदत म्हणून सुद्धा मदत होणार आहे. येस डॉक्टर. I'll come back to the first question, a very important question. When during this Sunya practice, the emotion come out, why is it so? शून्य प्रॅक्टिस मध्ये आता पहिला प्रश्न जो होता ते त्याच्याकडे जातोय आपण. आपल्या शून्य प्रॅक्टिस मध्ये हे एवढे इमोशन्स का येतात बाहेर? येस डॉक्टर. You see, the world is not perfect, When we live in this world, what we want we couldn't get, It's a thing. That's why over the past in our life, there are many things that's not happy, that's disturbing, we think are coming to our mind. जग परफेक्ट नाहीये. जे आपल्याला पाहिजे आणि जे मिळतं त्याच्यामध्ये दोन्ही मॅच होत नाही. मग ह्याच्यामुळे काय होतं, ते सारखं आपल्या मनाला कुठेतरी दुखवत असतं. So what your mind to do? Your mind, you put it into a knot, put it into and put it aside. We call that emotional knot. मग जेव्हा असे दुःख येतात तेव्हा आपलं मन काय करतं, मन हे सगळं जे दुःख आहे ते घेतं त्या वेळेचं आणि ते एक गाठ बांधून आपल्या आत ठेवतं. त्याला आपण इमोशनल नॉट म्हणतो. So that your mind don't keep on thinking of those unhappy things, they put it aside. म्हणून आता ते का करतं असं मन, कारण त्यांना ते आवडत नाही म्हणून ते त्या वेळेसाठी नाही ठेवतं, ते बाजूला काढून ठेवतं. But unfortunately, it's still there, So it's behind your mind, it keep on nagging you, keep on nagging you. म्हणजे ते जे आपल्याला दुःख झालं होतं, जे मनाने गाठ बांधून एक
पोटली बांधून ते बाहेर ठेवलं, आत ठेवलेलं होतं, ते गेलं नाहीये. ते असतंच आत. ते तिथं राहिलेलं असतं. येस डॉक्टर. So people sometimes they are depressed, no? They're depressed. They have feel they have emotional problem. But you ask them why, they cannot answer. No, they say I don't know why. I just don't feel happy. I just feel depressed. No. मग आपण जेव्हा अशा लोकांना विचारतो, का तुम्हाला असं वाटतंय? का दुःख आहे? तुम्हाला काय वाटतंय? तर त्यांना ते उत्तर देता येत नाही. कारण सगळे ज्या पोटल्या आहेत, ते बांधून आत ठेवलंय मनाने. Yeah. So when you practice Sunya, you enter the samadhi. मग आपण जेव्हा शून्य प्रॅक्टिस करतो, मग आपण एक अशा अवस्थेमध्ये जातो, ज्याला समाधी म्हणतात. In other school, they talk so great about samadhi, want to get a samadhi, hit the gong, king, gong, king, gong, king, oh, very great this thing. No, in our Sunya school, we take it for granted. बाकीच्या शाळेमध्ये समाधीमध्ये गेलं आणि समाधी तर काहीतरी मोठी काही अचीवमेंट मानतात लोक आणि ते समाधी मरणारच तो गुरु म्हणतो. पण आपल्या शाळेमध्ये शून्यमध्ये समाधी आम्ही गॅरंटी म्हणतो, कारण शून्य Guarantee, yeah. मध्ये समाधी येणारच आहे. येस डॉक्टर. Buddha say, no, in 7 days, in 7 months, maximum, 7 years, you should enter this samadhi state. बुद्धांनी सांगितलंय की 7 तास 7 दिवस, जास्तीत जास्त 7 महिने किंवा 7 वर्ष ह्याच्यामध्ये गॅरंटीड मनुष्य हा समाधी अवस्थेमध्ये जाऊ शकतो. Our mind, day-to-day mind is a very, very confined. No? So when you practice Sunya, your mind started to expand. आपलं जो रोजचं मन असतं ना, ते एकदम कॉम्पॅक्ट मध्ये असतं, ते आत छोटं असतं. पण जेव्हा शून्य प्रॅक्टिस करतं, ते वाढत जातं, ते पसरायला लागतं जगाच्या बाहेर. आता तुमच्याकडून बाहेर जायला लागलं. Then this emotional knot, started to be released, started to release from your mind. आणि जेव्हा हे मन हे वाढत जातं, ते पसरत जातं, तर ते आज जे पोटल्या बांधून ठेवलेल्या होतं सगळ्या दुःखाच्या ज्या मनाने, ते सगळ्या पोटल्या सुटायला लागतात, एक पोटल्या. येस डॉक्टर. Sometimes this release can be very painful. You come up with this emotional. Some people feel angry, some people feel sad, some people feel fear. All sort of negative emotions come together with it. आणि हे जेव्हा आपण करतो शून्य करताना, हे जे पोटल्या उघडतात, तर त्यामधून जे निघतं ते खूप कधी भयंकर असतं. कधी कुणाला राग येतो, कधी रडत बसतं, कोणी चिडचिड करतं. मग जसे त्यांचे पोटल्या उघडत जातात, तसे त्यांचे हावभाव निर्माण होतात. येस डॉक्टर. What you do only one thing, आता अशा परिस्थितीमध्ये काय करायचं जेव्हा असे लक्षणे दिसायला लागले तर? Ignore them, ignore everything. Sunya, ignore everything. अशा वेळेस काय करायचं? सगळं नजरअंदाज करायचं, सोडून द्यायचं. जे काय असेल त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही. During Sunya practice, you should look at yourself like a third person, Look at yourself, Don't have any emotion, do not have any feeling, Don't Sunya, nothing, empty your mind. शून्य करताना आपण कम्प्लिटली शून्य अवस्थेत पाहिजे. काही झालं, कुठलेही इमोशन्स ठेवायचे नाही. सगळं सोडत जायचं, सगळं काही लक्ष द्यायचं नाही. तिसऱ्या मनुष्यासारखं त्या गोष्टीकडे बघायचं. येस डॉक्टर. How to enter the mind? I already give the key. Reverse counting. Keep on reverse counting. Keep on counting. Whatever come to your mind, what emotion, don't care. Keep on reverse counting. Complete the 90 to 0 count. मग हे कसं करायचं? हे मनाला खाली कसं करायचं? काही नाही. मी तुम्हाला जी पद्धत दिली आहे तेवढी करा. 9 या 9 तर 0 पर्यंतची मोजणी तुम्ही करत राहा. काही झालं ते करत राहा. येस डॉक्टर. We are very sure this emotion will disappear. आम्हाला एवढी खात्री आहे की ते सगळे जे आलेले आहेत तुम्हाला, ते राग, मोह, द्वेष, हे जे इमोशन आलेले आहेत, सगळे जाणार. 100% जाणार. Maybe you should choose one day of a week, One day when you're free, you practice Sunya, very calm, one time, one round, cannot this thing go for second round, cannot this thing go for third round, fourth round, fifth round, until this emotion is disappear. कुठला तरी एक दिवस घ्या आठवड्यातून आणि त्या आठवड्याच्या दिवशी तुम्ही शून्य ध्यान करा. जर ते असे इमोशन आले, मग परत त्याला सोडू नका. परत करा रिव्हर्स काउंटिंग, परत करा. जोपर्यंत ते करत ते जात नाही तोपर्यंत तिथं करा. येस डॉक्टर. After that, your mind becomes serene. You no longer have this kind of depression, fear. No. We don't have all this feeling anymore. आणि तुम्ही हे केलं तर एक असा वेळ येईल की तुमचं मन एकदम शांत होईल. ना भीती, ना काही दुःख,
कुठल्याही टाईपचा त्रास तुम्हाला होणार नाही. You see, in Sunya, we always say, we have no worry and we have no fear. You practice it right. शून्यामध्ये No worry and no fear. आपण शून्यामध्ये नेहमी सांगतो आपल्याला कुठलीही चिंता नाही आणि कुणाचीही भीती नाही. येस We never worry about tomorrow. We never worry about facing people. We never worry what will happen to us. आपण शून्यामध्ये उद्या काय होणार आहे, आपण कुणाला सामोरं कसं जाणार, आपल्या बरोबर काय होणार ह्याची कधीही चिंता करत नाही. Because during the reverse counting, you're already dealing with it. कारण आपण जेव्हा उलटी मोजणी करतो तेव्हा तुम्ही ती कला शिकलेले आहात, तुम्ही ते कला तुमच्यामध्ये आलेली आहे. So whatever you forget, don't forget reverse counting. Even you become avatar, you still have to practice reverse counting. काही झालं, किती तुम्ही मोठे झाला, किती तुम्हाला शक्त्या आल्या, पॉवर आलं, तुम्ही किती अवतार सुद्धा झाले कुणाचे, पण तरीही उलटी मोजणी कधी विसरू नका. Even Buddha, even Buddha. बुद्ध स्वतः त्यांनी कधी Yeah. नाही विसरणार. Other than the mind, your body, your body a lot of blockage, During this thing, you're going to push the blockage. आणि मनाबरोबर शरीरामध्ये सुद्धा खूप ब्लॉकेजेस असतात, ते सुद्धा पुश केले जातात. Sometimes the body feel heaty, कधी कधी आपल्या शरीरामध्ये एकदम एक टाईपचा हीट निर्माण होते. Sometimes the hand feel very cold. कधी कधी हात थंड पडतात. Sometimes the body feel painful, काही the काही joint. वेळा आपल्या शरीराच्या हातापायामध्ये आणि गुडघ्यामध्ये दुखणं सुरू होतं. Just ignore them. या सगळ्या गोष्टींना तुम्ही नजरअंदाज करा. Continue your reverse counting. आणि आपलं लक्ष केंद्रित करत, लक्ष त्याच्यावर ठेवून आपली उलटी मोजणी करत राहा. In the future, we can even come out with a pain management center to manage body pain through Sunya. इन फ्युचर मध्ये, भविष्यामध्ये आपण अशी सिस्टम बनवणार की पेन मॅनेजमेंट शून्यातून कसे करता येईल ह्याच्यावर सुद्धा विशेष लक्ष देण्यात येणार आहे. So hopefully at the center in Ankush, we can start out quickly so my advanced teaching can come in now. तर अंकुश शिंदेच्या सेंटर लवकरात लवकर सुरू व्हावं, म्हणजे तिथं माझे ऍडव्हान्स जे टीचिंग आहे तिथं आपण इम्प्लिमेंट करता येईल लवकरात लवकर. Yeah. Yes, sir. Yeah. So Ankush, I can see your beautiful beard. Yeah. Yeah. So we proceed. Next question, Yes. please. Next Yes. question. छान डॉक्टर. इमोशन्स Yeah. कसे कंट्रोल करायचे याचं तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने आणि मराठीमध्ये आमच्या लोकांना ऐकायला मिळत आहे. मी पुढच्या प्रश्नाकडे जातोय. योगिता चोपडे. Must to unmute. Good morning, sir. Yeah, good morning. Good morning, doctor. My question is to you that when we talk to Shunya, to other people, what is the Shunya, then they frequently ask the question, what's the benefits of Shunya? Then how we answer the people, what's the benefits of Shunya in sweet, short, and very noble sentence? That is my question. Yeah. I think we have. I think Rajesh, do you need to translate into Marathi? Yeah, I just translate the question. The प्रश्न असा विचारला आहे योगिताने की मी जेव्हा लोकांना भेटते तेव्हा लोक विचारतात शून्य करण्याचे फायदे काय आहे, तर तुम्ही मला एका छोट्या मेथड मध्ये काही सांगू शकता की कसं मी लोकांना पटवून देऊ की ह्याचे किती फायदे आहे. Yes, doctor. Sunya is to reset your mind, So every day you can fresh and can do your duty without fear, without worry. This is the first advantage. सगळ्यात पहिला फायदा जो आहे शून्याची, ते आपल्या मनाला परत रिसेट करून परत जसं आहे तसं, ताकी तुमच्यामध्ये ती एनर्जी आणि ताकद आहे आपल्या जगामध्ये सामोरं जाण्याची. येस सर. Let's say you ask people, do you have any worry in your life? Okay, do you have any fear in your life? Do you emotionally doesn't feel good? Okay, if this is so, practice Sunya. म्हणून आपण जगाला कुणाला जर विचारायचं तर आपण विचारतो, काही तुझ्या आयुष्यामध्ये काही चिंता आहे, दुःख आहेत का, तुला असं वाटतं की तुला जे पाहिजे ते मिळत नाही, या प्रश्न तुम्ही विचारा. म्हणतील हो, तर तेव्हा तुम्ही म्हणला की आता तुला गरज आहे शून्याची. येस सर. Sunya can detox your body. Okay, it can detox your mind. It can balance back your body. It can balance your mind. It's very good for your health, mentally and physically. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी, शरीर शुद्धी करण्यासाठी आणि मन शुद्धी करण्यासाठी शून्य हे अप्रतिम प्रक्रिया आहे. येस डॉक्टर. Today many people practice yoga. Why? They want to have a healthy body.
सगळे आजकाल योगा का करतात? त्यांना सगळ्यांना सुंदर सुडौल शरीर पाहिजे त्यासाठी. Sunya is pure yoga, no? Pure yoga. So practice शून्य that जे is no we are better than much better than many fake yoga now. We are the right yoga. शून्य जर बघितलं तर ते खरं योगा आहे ते. आणि जर खरंच कोणाला इंटरेस्ट असेल खरं योगा शिकण्याचं तर त्याला शून्य करावं लागेल. We train our body, we train our mind, then we have a very peaceful mind, we have a very healthy body. आपण आपल्या शरीराला ट्रेन करतो, आपल्या मनाला ट्रेन करतो आणि त्यामुळे आपल्याला एकदम सुडौल शरीर आणि एकदम शांत मन मिळतं. And today we get a testimony from this Sri Lanka, one hypertension people after taking the thing, the blood pressure after 9 days only, the blood pressure become normal. 9 दिवसाच्या एका रिट्रीट मधून प्रॅक्टिस करता करता शून्यामध्ये श्रीलंकाच्या एका व्यक्तीचं टेस्टिमोनियल मिळालंय की त्याचा ब्लड प्रेशर हा कम्प्लिटली नॉर्मल झाला. We also have a testimony from this Latin America. Okay, the blood pressure after 21 days, return back to normal. लॅटिन अमेरिका मधून तसेच एक टेस्टिमोनियल आलं आहे की 21 दिवसाच्या रिट्रीट मध्ये आणि शून्य प्रॅक्टिस करता करता एका व्यक्तीचं ब्लड प्रेशर नॉर्मल झाला. There's one lady in Malaysia, very fat, 120 kilo. After practicing Sunya for 90 days, the weight reduced to 60 over kilo. 120 किलोची बाई ही 60 किलो पर्यंत 90 दिवस शून्य प्रॅक्टिस करून मलेशियामध्ये एक टेस्टिमोनियल मिळाली आहे. ती सुद्धा अद्भुत आहे. Yes, doctor. So there's a lot of detox, there's a lot of balance back now. I think we have some other day to talk about that, but it's very beneficial to your mind, it's very beneficial to your body, and it's free, Why shouldn't you practice it? हे एक तर आपल्याला काय द्यावे लागत नाही, फ्री आहे. दुसरं ते शरीर आणि मनाला दोघांना मध्ये समतामध्ये आणतं, शुद्ध सुद्धा करतं आणि त्याचे फायदे खूप आहेत आणि त्याच्याविषयी कधी नंतर सुद्धा बोलता येईल. Yes, doctor. Compared to many yoga school, I think we are the simplest yoga, but we are the most effective. We have much more testimony than them. बाकीच्या योगा स्कूल पेक्षा आपलं खूप सिंपल आहे, पण खरं अर्थानं आपलंच सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह. आपल्याकडे एवढ्या टेस्टिमोनियल आहे एवढ्या शॉर्ट पिरियड मध्ये की आपल्याला कुणाला जास्त कन्व्हिन्स करायला एफर्ट लागणार नाही. I think Rajesh, in the future, I think we keep this into part of the training now. Because many people keep on asking this question now. Since the thing is empty, why should we practice? आता पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे प्रश्न नेहमी विचारलं की सगळं खाली आहे तर कशासाठी प्रॅक्टिस करायचं. We need to empty our mind in order to exit, what do you call, to exit from this samsara world. आपल्याला ते मनाला खाली का करायचंय? कारण आपल्या ह्या चक्रामधून आपल्याला कुठेतरी निघून जायचं या संसारामधून. But empty doesn't mean do nothing, You have to engage this world, to survive this world because you are locked in this world. Okay, this is our teaching. जेव्हा आपण एम्प्टी म्हणतो शून्य करायचं तर असं नाही की आपण काहीच करणार नाही. या जगामध्ये अल्लो आहे, या संसारामध्ये आपलं अस्तित्व आहे, पण या संसारामध्ये आपल्याला कर्म करावेच लागणार आहे, नाहीतर त्याशिवाय जगता येणार नाही. म्हणून ते कर्म सुद्धा करावं लागणार आहे. येस डॉक्टर. There are some yoga school, they misunderstood the word empty, then they do anything, Okay, then they have to wait for people to donate to them, this thing, they're sitting there doing nothing, Then they become donkey. असे काही योगा स्कूल आहे ज्यांनी शून्याचा अर्थच चुकीचा घेतलाय. काय करायचं नाही, बसून राहायचं. मग लोक त्यांना डोनेशन देणार, त्याच्यावर ते बसून राहणार. गाढवासारखं त्यांचं आयुष्य असतं. This banned by Buddha, Buddha called them nihilists, They are nihilists. अशा लोकांना बुद्धांनी निहिलिस्ट म्हटलं आहे, जे त्याला कम्प्लिटली बॅन सुद्धा केलेलं आहे बुद्धांनी. Yes, doctor. Some people say, the thing's empty, what's the worry? Drink, drinking, ganja, free sex, everything. Then they mix together. They do all sorts of funny things, and then they become monkey. आणि काही अशी लोक आहेत जे शून्याचा अर्थच विचार केला की जाऊ दे, काहीच नाही तर मग फुल एन्जॉय करा. मग दारू पिया, बाहेर जावा, पार्टी करा, जे करायचं त्याला, कारण आपल्याला काही फरक पडणार नाही, सगळं शून्य आहे. मग असे लोक जे आहेत ते माकडासारखी आयुष्य जगतात. In our Sunya, we train you to become a good human being, not turn you into a donkey or not turn you into a monkey. आपल्या शून्याच्या शाळेमध्ये आपण तुम्हाला एक चांगला मनुष्य बनण्याची आपण शिक्षा देतो. गाढव किंवा माकड बनण्याची कुठलीही पद्धती शिकवत नाही. So you tell them the benefit of Sunya. If they still do not understand, then compare Sunya with other yoga school. Then they should understand.
मग आपण काय करायचं, आपण त्यांना बेनिफिट सांगायचे शून्याचे. तर तरी त्यांना समजत नसेल तर त्यांना म्हणा तुम्ही शून्याचं बघा आणि बाकीचे स्कूल आहे, शाळा आहेत त्यांच्या बरोबर तुम्ही कम्पेअर करा आणि तुम्ही तुमचं डिसिजन घ्या. Yeah, I hope I answer your question. Next question, please. परफेक्ट क्वेश्चन. Yeah, next नेक्स्ट question. क्वेश्चन कडे जाऊयात आपण. गहिनीनाथ शेळके. Yes, sir. Good, Yeah. good morning, Jackson, and good Good morning, morning. doctor. Good morning. Good morning. First of all, I would like to say thanks, doctor, to having like this type of platform to us. Actually, you have explained and told us history of Shunya from beginning of, and you came back to us in ancient time in 6th century BC when the Buddha told Yeah. about meditations and means vipassana. Actually, the first question, I have two questions, and my first question is that what is the difference between vipassana and shunya? Means that in vipassana, in the beginning of the vipassana, anapan, we starting vipassana with anapan, and in anapan we have concentrating on our breathing. So shunya means we counting recounting. So what is the difference between these two activities, vipassana and shunya? Okay. So I think I tell you one by one. Okay. Rajesh, you please translate this question. येस. प्रश्न शेळके साहेबांनी चांगला विचारला आहे की विपासना जी आहे आता लोक खूप केलेली आहे. भारतामध्ये एक शाळा सुद्धा आहे गोंग्यांची, त्यांची खूप स्टुडंट्स आहेत जे विपासना प्रॅक्टिस करतात. तर विपासना ज्यामध्ये श्वासावर लक्ष केंद्रित केलं जातं ते आणि आपण जे शिकतो तो डॉक्टर लिम कडून जे आलेलं आहे शून्य, ह्याच्यामध्ये काही फरक आहे, काही साधर्म्य आहे, काय आहे नेमकं? तर मिस्टर शेळकेंना त्याच्या उत्तर पाहिजे डॉक्टरांकडून. बरोबर मिस्टर शेळके? Yes. Yeah. So you see the name of Sunya, no? The name of Sunya is Samatha Vipassana. Okay, this is Sanskrit. If we put it in a Pali, it means Samatha Vipassana. That is the full name of Sunya. शून्याचं पूर्ण नाव बघता समता विपासना हे दोन नाव आहे आणि म्हणून जर संस्कृतमध्ये समता विपासना आणि विपासना आणि पालीमध्ये समता विपासना. Yeah, let's use the word Pali. Okay, Samatha Vipassana and this Vipassana. So what's the difference between these two? आता ह्या वर्ड जे आहे समता विपासना आणि विपासना या दोन वर्डचा आपण मिनिंग यामध्ये फरक काय समता विपासना आणि विपासना मध्ये? येस डॉक्टर. I think from the name alone, you know the difference already, no? Okay, we have two practice now, Samatha and Vipassana, and this is focus on Vipassana. नावावरूनच कळतं की शून्यामध्ये दोन प्रॅक्टिस आहे, समता विपासना आणि इथं फक्त विपासना आहे. Sunya, we have 8 level of practice. शून्यामध्ये 8 लेवलची प्रॅक्टिस आहे. So the first thing is a basic samatha. Okay. पहिलं आहे तो आहे बेसिक म्हणजे समता. There's a reverse counting. ते आपली उलटी मोजणी आहे, रिव्हर्स काउंटिंग. When you get the red bell, everything, then we go for a second level. That is a basic vipassana. मग तुम्हाला पहिली हे झाली समता, बेसिक समता, नंतर म्हणतो आपण बेसिक विपासना रेड बेल्ट मध्ये. Now, when you practice samatha, reverse counting, after some time your breathing become very soft, very slow. Sometimes the breathing stop, you know. तुम्ही जेव्हा समता प्रॅक्टिस करता तर थोड्या वेळानंतर एकदम श्वास हा एकदम स्लो होतो, कधी कधी थांबून सुद्धा जातो. Then from samatha we shift to vipassana. मग त्यावेळेस समतामधून आपण शिफ्ट करतो विपासनाकडे. We stop the reverse counting. आपण मोजायचं सोडून देतो समता आणि विपासनाकडे जातो. We try to observe the body. आपण आपल्या शरीराला बघायचा प्रयत्न करतो. Okay, the body is comprised of the hair, the skin, the bone, the brain, this thing. Now from top to this, slowly we think about the body. मग आपण त्यावेळेस आपण आपल्या शरीराकडे बघतो. शरीरामध्ये केस, चामडी, डोळे, हाड, मांस हे सगळं बघायला प्रयत्न करतो वरून खालीपर्यंत. If you want to understand this, you go and study this Satipatthana. It's beautiful sutta. जर तुला अजून ह्याच्याविषयी माहित असेल तर सतीपतन हे एकदम सुंदर सूत्र आहे, ते वाच. Then you have to observe your breathing in, ana, you're breathing out, pana, no? Ana,
fun. You bring it, you have to observe, observe your breathing. मग आपण जे अन्न आणि पान असे श्वास आत घेणं आणि बाहेर घेणं ह्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करतो आणि ते बघावं लागतं. येस. At the same time, you observe your body. आपण त्याच्याबरोबर आपलं शरीर सुद्धा बघतो. After you observe body, you observe your feeling. मग आपण शरीर बघल्यानंतर आपले आपले फिलिंग आहे ते सुद्धा ऑब्झर्व करतो. How do I feel at the moment? आपण त्या क्षणाला कसं वाटतंय ह्याच्याविषयी आपण बघतो. Am I feeling happy? मी आता मला आनंद महसूस होतोय. Am I depressed? मी काय दुखी आहे. You scan your feeling, okay? आपण स्कॅन करतो आपले संवेदना आपले फिलिंग्स. Then thirdly, you focus on your mind. मग आपण आपल्या मनावर फोकस करतो. How is my mind now? माझं मन कसं आहे आता. If my mind confined only to my body, माझं मन फक्त माझ्या शरीराशी लिमिटेड आहे or my mind already expand out. की माझं मन पूर्ण जगामध्ये बाहेर गेलेलं आहे. Sometimes during the meditation, you don't see your body, you don't feel your body anymore. कधी कधी ध्यान करताना आपल्या शरीराचं सुद्धा मनाला संवेदना नाही येत. And you feel only the surrounding, everything like yourself. You feel like everything is you. मग आपल्याला तशा वेळेस असं वाटतं की सगळं काही आपणच आहोत, सगळीकडे पसरलेलो आहोत आपण. This is observation of mind. ते आपल्याला मनामध्ये जे लक्ष देतो तेव्हा होतं ते. Then finally, you look at the world. मग त्यानंतर आपण जगाकडे बघतो. The Dhamma means the world. मग धम्मा म्हणजे हे जग, म्हणजे आपण जगाकडे बघतो. The world is not perfect. मग आपण बघतो की हे जग परफेक्ट नाहीये. The four noble truths, no? First, the law of suffering. You see, it's not perfect. It's full of suffering. मग हे 4 सत्यांकडे आपलं लक्ष जातं की पहिलं हे जग जे आहे ते सुखाचं नाही, दुःखाचं सागर आहे. But the suffering not due to the moon, not due to the sun, not due to the government. No, it's due to your mind. पण हे शरीर हे जगातलं दुःख हे सूर्य चंद्र किंवा गव्हर्नमेंट मुळे नाही, हे आपल्या मनामुळे आहे. Then you know that, okay, the source of suffering is your mind. मग आपल्याला कळतं की आपलं दुःख जे आहे हे बाहेरून नाही, हे आपल्या आतूनच आहे, आपल्या मनामधून येते. Then you keep on practice the vipassana. मग आपण आपली विपासना प्रॅक्टिस करत राहतो. So until all this suffering stop, no more suffering. जोपर्यंत आपल्या आयुष्यातले सगळे दुःख संपत नाही. Then there's a way, to go for that. There are four normal, the way to go to this thing. You keep on thinking of that. Keep on thinking of that. मग आपण त्याच्यावर विचार करतो की मार्ग कुठं आहे, मार्ग कसा आहे, त्याच्यावर विचार करत राहतो. This is a second practice of Sunya. हे आपल्या प्रॅक्टिस मधलं दुसरं स्तर आहे. The problem with the vipassana, especially in India, is skip the first one. They directly go to the second step. विपासनाच्या भारतामध्ये प्रॉब्लेम काय आहे, ते पहिला स्टेप सोडलाय त्यांनी, डायरेक्ट दुसऱ्या स्टेपवर जम्प केला. Just like before going to primary school or you directly go to secondary school, what will happen to you? म्हणजे शाळेच्या पहिल्या बेसिक स्कूल सोडून डायरेक्ट सेकंडरी स्कूल मध्ये मुलाला टाकलं तर काय होणार? It created a lot of problem. मग त्या शाळेमध्ये त्या मुलाला खूप प्रॉब्लेम येणार. So the vipassana school in India is not complete. म्हणजे आता जी विपासना शाळा आहे इंडियामध्ये ती पूर्ण नाहीये. They give you half cook practice, half practice. तुम्हाला अर्धी प्रॅक्टिस दिलेली आहे. And they are not following the sutra, no, they pluck many things from the air and teach to you. आणि हे तुम्हाला जे शिकवलं जातं ते कुठल्या सूत्राच्या आधारावर शिकवलं जातं, ते त्यांच्या कुठेतरी इथून तिथून घेतलेलं आहे. They're not like us now. Today you are Q&A with me. आणि ते आपल्यासारखे नाहीये. तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, आपल्या एकमेकांना प्रश्न विचारू शकतो. They just give you a few hours of their master talking to you. त्याच्यामध्ये त्यांचे जे मास्टर आहेत त्यांचा फक्त तुम्ही भाषण ऐकायचं, प्रश्न विचारू शकत नाही. Q&A is not allowed. प्रश्न उत्तर विचारणं अलाउड नाहीये तिथं. Then between you and other people, there's no eye contact. You don't interact with people. म्हणजे एकमेकांशी बोलायचं नाही, इंटरॅक्शन ठेवायचं नाही दुसऱ्यांबरोबर, अशी ती शाळा आहे. Then every day they meditate 5 hours, 6 hours, 7 hours. They don't care who you are. No, come here, you meditate for many hours. No. मग त्यामध्ये 7 तास मेडिटेशन करा. तुम्ही काय कसं आहे सगळं सोडून त्याच्यावर लक्ष द्या. Many people are actually destroyed, in this practice. अशामध्ये खूप लोकांचं नुकसान झालंय. Their face become poker face. No, they become donkey. ते त्यांचे चेहरे असे एकदम गाढवासारखे, कारण ते तसेच प्रॅक्टिस करतात, तसे झालेले आहे.
Because samatha practice is absent, okay, they Correct. cannot control their mind. कारण त्यातली जी मेन आहे प्रॅक्टिस समता तीच गायब आहे आणि त्यामुळे ते मनाला कंट्रोल करू शकत नाही. बघण्याची क्रिया आहे ते, पण मनच सांभाळलं गेलं नाही. We have many vipassana practitioners in India, after 15 years, 20 years, when it comes to me, full of emotional problem. अशी 15-16 वर्षापासून विपासना प्रॅक्टिस करणारे खूप लोक डॉक्टरकडे जेव्हा येतात त्यांना एवढं दुःख असतं, एवढं इमोशनल प्रॉब्लेम असतात, एवढं वर्ष प्रॅक्टिस करून सुद्धा तेवढं घेऊन जातात. I think Rajesh, you also have one case, they come to us, they say that he suspect the wife having an affair with some man, he wanted to buy a gun and shoot the man. असं एक विपासना प्रॅक्टिशनर होता माझ्यात सुद्धा संपर्कात आलेला. तो एवढा चिडलेला की त्याच्या बायकोचा दुसऱ्या बरोबर संबंध असं वाटलं त्याला आणि तो असा चिडलेला की तो म्हटला मला बंदूक द्या, मला त्या माणसाला मारायचंय. Yes, I think 15 years to 20 years of vipassana practice in India. 15 ते 20 वर्ष विपासना प्रॅक्टिस इंडियामध्ये. Then after we asked him to go to Sunya, I think in 1 or 2 weeks time, all these things disappear. No more thinking of shooting people. मग दोन सिटिंग 2 आठवड्यामध्ये शून्य प्रॅक्टिस मध्ये स्वतःच्या मनाला त्याला आवरायला आलं आणि त्याला जे दिसत होतं ते जे व्ह्यू चेंज झाला आणि त्याला मनाला कंट्रोल करता आलं. Our Sunya practice is a complete practice, not broken from Buddha. No, every generation the name is clearly stated until today, and we only teach as per the sutra. We never teach something plucked from the air. आपली शून्याची प्रॅक्टिस हे डायरेक्ट बुद्धाच्या कडून जी येते ती लाईनेज मधून डायरेक्ट आहे, कुठंही आपले एक नाव घेऊ शकतो तिथपर्यंत आता तुमच्याकडे पोहोचली आहे. कुठंही लाईनेज ब्रेकेज नाहीये. आणि दुसरं म्हणजे आपण सगळ्यांचा आधार जे काही शिकवतात आणि जे काही डॉक्टर बोलतात सुद्धा त्याच्या आधार सूत्र आहेत. सूत्राशिवाय डॉक्टर बोलत नाही. बाकींच्या सारखे इथून तिथून आपले मनाची कल्पना लावत नाही. When what I teach you, none of them is invented by me. Or I can, whatever I teach you, we can always refer it back to the sutra. मी काही आपल्या मनापासून करत नाही. जे काही मी तुम्हाला शिकवतो, ज्याचा काही मी आधार देतो त्याचा मी सूत्राचा रेफरन्स देऊ शकतो. What the vipassana in India is a recent invention, आणि जे विपसना भारतामध्ये आहे ते आता नवीनच आविष्कार झालेला आहे त्याचा. I think some monk in Burma, maybe they get some information. I think they follow the Satipatthana. आणि जो बर्मा मधले कुठल्या तरी एका ऋषीने ते बघितलं आणि सतीपरांना फॉलो करत गेले ते. Satipatthana only one of the sutra, is not all. सतीपतना हा एवढ्या असंख्य सूत्रामधला एक सूत्र आहे, सगळं संपूर्ण नाही. They put the whole vipassana into this Satipatthana. They also their problem now because this teaching is not complete. एका सूत्रामध्ये सगळं नाही टाकता येत. ती एक सूत्र आहे आणि त्या सूत्राच्या आधारावर तुम्ही सगळं करता येणार नाही, म्हणून ते इनकम्प्लीट आहे. If you don't believe me, you go and look at India. After 5 years, 10 years, 15 years, when they practice the vipassana, how is the emotional state? 5-10 वर्ष 15 वर्ष जे प्रॅक्टिस करतात विपासना, त्यांची इमोशनल स्टेट कशी आहे तू जाऊन स्वतः बघ, तुला कळेल की ते लोकांचा किती फायदा झालाय. I think Rajesh and me, until now, we don't find any one of them have a good emotional state now. They're worse than our 21-day practitioner, I'm telling you. खरंय. आणि डॉक्टर आणि मी आमची एवढी तरी गॅरंटी आहे की आम्हाला असे आतापर्यंत असा मुक्त झालेला मनुष्य आतून मिळाला नाहीये. त्यांची इमोशनल स्टेट अजूनही तशी आहे आणि त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त जे 21 दिवसाचे जे प्रॅक्टिस करणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये अद्भुत इमोशनल कंट्रोल आणि मॅनेजमेंट आलेली आहे. Yeah, actually we love them now. We have nothing to go emotionally, but this type of practice have misled many people. That's why it's our duty, to make it right. आपण त्यांच्याविषयी काही वैरी त्यांना आपण काही कमी लेखत नाही. फक्त एवढं की त्यांची जी पूर्ण माहिती नव्हती आणि ते लोकांना जे सांगतात ते पूर्ण आहे. त्याच्या व्यतिरिक्त फक्त त्यांचं आपल्याला म्हणणं आहे. And Sunya, we are open, If anybody do not agree with that, they can come with us. Can debate with us now. We zoom everything, we tell them if they're not happy, we can sit up with them, आणि शून्यमध्ये आपण कुणाशी काय हे नाही करत. त्यांना जर प्रश्न असेल, त्यांना विचारायचं असेल तर कधीही ओपन असतो. आपण कधीही त्यांच्याशी संवाद करायला तयार असतो. They even ask people to focus on the nose and pull the breathing very strong now. From where they get this teaching? None of this teaching is in any sutra, हा, मग हे म्हणजे श्वासाला लांब खेचा आणि ते ह्याचा आधार कुठं आहे, ते सूत्राचा आधार पाहिजे. त्या कुठून घेतलाय तेच माहित नाही. Whether in samatha, whether with vipassana, you should never practice breathing, Practice breathing is not the school of samatha or the school of vipassana.
समता अवस्था किंवा विपसना अवस्था कुठल्याही अवस्थामध्ये स्वतःहून श्वास प्रक्रिया प्रॅक्टिस करणं ही कुठल्याही शाळेची शिक नाहीये. As a doctor, we take the pulse, no? We know the condition of the patient. आपण डॉक्टर काय करतो, तो त्याच्या पेशंटच्या नसावर हात ठेवतो आणि त्याची पल्स घेतो. You should not practice on breathing, You should observe your breathing, like observing the pulse. आपण जेव्हा श्वासाला बघतो, आपण एका डॉक्टर सारखा जसं तो नसावाला बघतो हात लावून, तसं आपण आपल्या नजरेने ते श्वासाकडे बघायचं असतं. Then you can look into your mind, you can look into your body. मग त्यानंतरच तुम्ही तुमच्या शरीरामध्ये आणि तुमच्या मनामध्ये बघू शकता. Some Vipassana people that in India told me, they ask them to focus on 3 points in front of their face. कुणीतरी डॉक्टरांना सांगितलंय की भारतामध्ये जे विपसना प्रॅक्टिशनर त्यांनी 3 पॉइंट तिथं लक्ष केंद्रित करण्यासाठी सांगितलेले आहे. From where this teaching coming from? From which sutra? कुठून आलेलं, त्याचा आधार कुठे आहे, सूत्र कुठलं आहे त्याचा? Then they ask the thing to pull the breathing, pull it very long, no? मग असं सुद्धा सांगितलं की श्वास लांब घ्या, असं सुद्धा, पण त्याचा सुद्धा आधार कुठे आहे? And worse is that they ask some of them ask them to look into the candle. असे सुद्धा आहे की लोक त्यांना काही म्हणजे मेणबत्तीला बघायला सांगतात. During meditation, your senses become acute. You look into a candle, you spoil your eye, तुमच्या ध्यान अवस्थामध्ये मेडिटेशन करताना तुमचे जे सेन्स ऑर्गन असतात ते इंद्रिय हे खूप पॉवरफुल असतात. तुम्ही अशा मेणबत्तीकडे बघितलं की ते नुकसान पोहोचवणार. We do not agree with them based on 2 reasons. आपण त्यांच्याबरोबर का अग्री करत नाही, त्याचे कारण 2 आहेत. First, the practice is corrupted and is not complete. एक, ती पूर्ण तर करप्टेड आहे म्हणजे, आणि दुसरी म्हणजे ती कम्प्लीट नाहीये. Secondly, this practice create a lot of harm rather than helping the people. आणि ह्या प्रॅक्टिसमुळे नुकसान लोकांचं जास्त होतं, त्याच्या व्यतिरिक्त त्याचा फायदा व्हायचा त्याच्या. I take a long time to explain that because this question is too common in India. Everybody asking me what's difference between our Sunya and Vipassana. But doctor, yes, शेळके साहेब, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल, पण मला डॉक्टर, but I want to tell you one thing. When these people, when they have come and I have given them advice, they have progressed very fast, more than the one who has no background. When you give them the right advice, your progress is super fast. Yeah, of course. Sorry. No, those who practice the Vipassana because Vipassana is the second step. Okay, you give them a first step and they just glue together. They have super fast this progress. I agree with you, super fast progress. म्हणजे मी लोकांना सांगू इच्छितो की जे काही असेल ते जरी इनकम्प्लीट करायचं, जेव्हा आपण शून्य त्यांना देतो आणि ते शून्याच्या माध्यमातून जी प्रॅक्टिस करतात त्यांची प्रोग्रेस खूपच फास्ट असते. अँड दिस इज ट्रू इवन फॉर दी एनी मेडिटेशन स्कूल, यू नो, when they are meditation school, even yoga school, those practice for yoga for a long time, they come to Sunya, they progress very fast. या कुठल्याही शाळेच्या ध्यानच्या शाळेमधून जेव्हा शून्य करायला येतात त्यांची जी प्रोग्रेस असते ती खूप फास्ट असते. And even those Muslim and those Catholic, Christian, if they are devoted religious people, they also progress very fast. कुणालाही श्रद्धा असेल, जे देव धर्म करत असेल, जे पूजा पाठ करत असेल, मग ख्रिश्चन असू द्या, मुस्लिम असू द्या, मग आपले हिंदू असेल, कुठल्याही असेल, ज्यांना श्रद्धा आहे त्यांची जी प्रोग्रेस आहे ती खूप फास्ट होते. We always want to help. We never think of fighting them. आपल्याला कुणाला भांडायची गरज नाही, आपल्याला सगळ्यांना मदत करायची गरज आहे. But we only advise the market that this thing half-cooked teaching is more harmful than no teaching. म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये लोकांना हे समजायचं की अर्ध नॉलेज जे असतं ते जास्त खतरनाक असतं झिरो नॉलेज पेक्षा. I think I have answered this question. Yes. So any second question or just now the one who shall I ask my second question? Yeah, please. Go ahead, second. What is the concept of Shunya food, and when and which community prepared this Shunya food? Yeah. I think we answered that. हा प्रश्न आपला झालेला आहे. हा पूर्ण प्रश्न आपला झालेला आहे. तर आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे जाण्यापूर्वी मला सांगायला आवडेल की आपलं खरंच अहोभाग्य आहे. डॉक्टर, आपलं खरंच अहोभाग्य आहे महाराष्ट्रीयन परिवाराचं, खास करून की आपल्याला एक सूत्राच्या माध्यमातून डॉक्टर लीम स्वतः एक स्पिरिच्युअल पर्सन आहे, आध्यात्मिक पर्सन आहेत आणि कोणत्याही गोष्टीला रेफरन्स बदलून आपल्याला शून्य ध्यानची प्रॅक्टिस सांगत आहेत.
तर रिअली Yeah. डॉक्टर हा तर आमच्यासाठी खूप ट्रेलर आहे की तुमच्या बरोबर वेळ मिळेल तेवढा आमच्यासाठी खूपच जास्त भाग्यशाली वेळ येतो. परंतु मी तुम्हाला एक विनंती करतो डॉक्टर की 7 दिवसाचा रिट्रीट कोर्स तुमच्या बरोबर आम्हाला लवकर मिळावा. So, Can doctor, you translate, Rajesh? yeah, he's telling that he's very, fortunate that the batch, the Pune batch especially, is so fortunate to have you teach them everything with reference. You don't pluck anything like that. So their confidence levels is very high, and they are now awaiting to have a 7-day retreat with you where they get to learn Yeah, more. sure. Because now also, if you look, we are almost 2 hours into it, 1 hour 50 minutes. So Yeah, maybe yeah. we are open for one more question because the questions are getting interesting now. Now, let me answer this question first. But sir, we yes, have yes, One- yes, we have please, actually please. time na. Please, Yeah. yes, Praveen, Don't let worry, doctor answer. tomorrow we have time. Tomorrow I'll join you again. Yes, we have yes, time for 3 yes. days. We have time. Yes. Better Okay. answer a question very clearly, so that there's no Thank you. doubt. Thank Now, you, doctor. Yeah, Sunya yeah. food is a neutral food, It do not belong to any community. It's so simple, It's a neutral food. शून्य जे आपण फूड आहे ते न्यूट्रल फूड आहे. कुठल्याही जाती धर्माचे त्या अधिकार नाहीये असं नाही सांगता येणार की याच्या अधिकाराच्या आधी. Only they are plant-based for vegetarian. They also they are a little bit of like the fermented fish, everything for non-vegetarian. That's all. मग ह्याच्यामध्ये 2 भाग आहे. जे व्हेजिटेरियन आहे प्लांट बेस्ड त्यांच्यासाठी आहे आणि जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी सुद्धा आहे. अंडे आपले फिश वगैरे सुद्धा. Any religions, any background, they can take Sunya food. कुठल्याही धर्माचा असू दे, कुठल्याही बॅकग्राऊंडचे सगळेजण शून्य फूड खाऊ शकतात. Like for Muslim, it is halal, and for the Jew, is a kosher, is compliant. मुस्लिमचे हलाल साठी असू द्या किंवा ज्यू साठी असू द्या सगळ्यांसाठी ते कंप्लायंट आहे. Then for the Hindu, they are vegetarian. We can give them vegetarian food. जे हिंदू असतील जे व्हेजिटेरियन असतील त्यांच्यासाठी व्हेजिटेरियन देता येतं. Yeah. So that Sunya food is good for all. शून्य फूड म्हणजे सगळ्यांसाठी चांगलं आहे. Yeah, I hope I answered the question. Maybe Praveen, we go for the last question for tonight. Yes. Okay, last question I will open. This is the last question actually. आपण नंतर देखील कारण आपण स्वाभाविक आहोत की डॉक्टरांनी आता आपल्याला सांगितले की 3 दिवस मी तुमच्या बरोबर येईल म्हणून. ऍक्च्युली आपल्याला तेवढा वेळ मिळाला नव्हता, पण आता डॉक्टरांनी अनाऊन्स केलं की उद्या देखील मी जॉईन करेल. तर रिअली आपण राहिलेले क्वेश्चन पुढे पण पाहूयात. सकाळी आपण प्रॅक्टिस करू आणि संध्याकाळी आपण प्रश्न उत्तर डॉक्टरांबरोबर घेऊयात. तर विजय दीक्षित कोल्हापूर यांना मी एक लास्ट क्वेश्चन साठी ओपन करत आहे. गुड मॉर्निंग विजयजी. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग. Yeah. गुड मॉर्निंग. Good morning. सर माझा प्रश्न असा होता की शून्य ध्यान म्हटलं, मेडिटेशन म्हटलं की आपण कुंडलिनी जागृती हा विषय आपल्या समोर येतो सगळ्यात. तर शून्य ध्यान केल्याने असं कुंडलिनी जागृती होते का, हा एक प्रश्न आहे. आणखीन दुसरा प्रश्न असा आहे की मी स्वतः जीवक श्वास योग सेंटरच्या नावाने मी मुलांसाठी फ्री मध्ये ब्रीदिंग टेक्निक शिकवतो. तर शून्य ध्यान मी शिकवू शकतो का त्यांना? डॉक्टर लिम सरांना हा प्रश्न आहे. Doctor, there are 2 questions by him. Yeah, okay. The first thing, let me give you. He wants a permission because he runs a breathing technique yoga school, and he wants to ask you permission. Can he teach Shunya to the children? That because, after learning from you, can he teach that? Yes. No, Okay. actually now 2 things. One is a breathing exercise. One is to teach it to the children. Of course, we teach to the student. Yes. Okay, but the breathing exercise do not bring to Sunya, no. Breathing exercise is an energy exercise. That's another school. Okay, this thing. But I do not ban breathing, Okay, that's why the breathing they go for abdomen breathing, the whole breathing. You can practice breathing exercise by practicing it elsewhere. Okay, but when you want to teach to the children about Sunya, teach our way of to the children. Okay, but you want to teach them breathing exercise, treat it separately, not together with Sunya. हा म्हणजे त्या परमिशन आहे शिकवण्याची. परमिशन काय प्रॉब्लेम नाहीये. देती ते एक्सरसाइज म्हणून शिकू शकतो आणि श्वासाचे प्रकार आहेत कसं घ्यायचं सगळं तू वेगळं करून शिकू शकतो त्याच्यामध्ये. पण शून्य करतो तेव्हा नाही घेऊन यायचं कारण ते मग कुठेतरी अडथळा येतो. पण ते वेगळं ठेव आणि हे वेगळं ठेव. ओके, दुसरा प्रश्न तुझा हा होता. येस. Okay. कुंडलिनी जागृत. हा मी तेच विचारणार होतो. मी तुझा प्रश्न की शून्याच्या माध्यमातून का कुंडलिनी जागृत होऊ शकते का असा तुझा प्रश्न होता, राईट? So doctor, the question here Vijay is asking is that
there's in India there is a very great fascination for opening up the Kundalini Chakra. Yeah, Okay, yeah, chakra. so Seven Yeah. chakras. is it possible that through Shunya one can open his Kundalini Chakra? Yeah, definitely open up all the chakra now. We have a lot of proof that open out chakra. Definitely open up chakra. Definitely. 100% तुम्ही शून्य ध्यान मधून शरीरातले सगळे जे आहे स्तर जिथं ब्लॉकेज येते सगळं ते करून तुमचे सगळे चक्र ओपन आउट होऊ शकतात. कुंडलिनी आणि सहस्त्रधार चक्रापासून पर्यंत सगळे. You see, in Sunya, we don't teach you to open out the chakra, no. Because everybody, when the chakra open, the response is not the same. हा. आपण ह्याच्यामध्ये का शिकवत नाही किंवा चक्र ओपनिंगचं, कारण सगळ्यांचे जेव्हा चक्र ओपन होतात सगळ्यांचे जे रिस्पॉन्स असतो तो सेम नसणार आहे, सगळ्यांचा वेगवेगळा असतो. For example, no, the chakra of the heart, no, when they open, they can see the red light. You see, in the Latin, okay, in the second day, no, so the Sunyati practice, they find that the body full of red light, like burning, they see all the red light have scared of her light. We said it's good sign, your red chakra have been opening. हा, मग जेव्हा शून्य ध्यान करतो, एक मेक्सिको मध्ये एक केस आहे टेस्टिमोनियल, त्यामध्ये जेव्हा ध्यान करता करता त्यांना सगळं पूर्ण शरीर रेड आणि सगळीकडे रेड रेड दिसत होतं, त्यावेळेस ते घाबरले. तर त्यांना डॉक्टरांनी सांगितलं, नाही, कॉंग्रॅच्युलेशन, तुमचं हा चक्र ओपन झाला आहे. Some people also see blue light, green light, okay, yellow light, white light, also right. When you see light, that means your chakra is open. जेव्हा तुम्ही ध्यान करता करता तुम्हाला वेगवेगळे रंग दिसायला लागले, जसा तुमचा रंग असेल तसे त्यात राहायचं तुमचं चक्र ओपन झालेलं असतं. But some people, when the chakra open, they don't see any light. अशी सुद्धा लोक आहेत ज्यांचे चक्र ओपन होतात, त्यांना कुठलीच लाईट दिसत नाही. Then they smell something, they can smell something and they can hear some celestial music, they can smell very intense smell. असे लोक आहेत त्यांचं जे वास जो आहे तो कुठला तरी त्यांना एक दुर्मिळ असं एकदम पण खास वास यायला लागतो. आणि तसंच त्यांना असे काहीतरी म्युझिक वगैरे ऐकू येतं जे या जगातलं नाहीये, दुसऱ्या जगातलं काहीतरी म्युझिक ऐकू येतं. Just talk about chakra on the top, when the thing chakra on the top open, your mind expand like anything, आणि हा सहस्त्रधार चक्र जेव्हा ओपन झाला म्हणजे तर सगळं माइंड एक्सपॅन्ड झालं. We have many examples, like I see one Sunyati, he is meditate in Singapore, then the next moment he found that himself in the desert of this Arab, of course, mentally there, मग ते एक एक्झाम्पल सांगतो की सिंगापूर मधला एक शून्यती जेव्हा तो प्रॅक्टिस करत होता, ध्यान करता करता त्याला असं वाटलं की तो अरब मध्ये गेला, मध्ये डेझर्ट मध्ये. They mean the chakra on the top open up already. म्हणजे त्याचा जो कॉन्शियसनेस होता, त्याची अवेअरनेस होती, ती वाढून तिथपर्यंत गेली होती. ते ओपन अप This morning, झालं. another testimony. There's someone from Latin America. She text to me, practice. I think in a less than 1 week, Then during practice, she found that she look at herself, from top, looking at herself, looking at everywhere, and she feel supreme peaceful, वाव. सो आजच सकाळी सकाळी डॉक्टरांना एक मेसेज आला, एक शून्यती जे लॅटिन अमेरिकेमध्ये प्रॅक्टिस करत करत 1-2च आठवडे झाले, तर तिला तो अनुभव आला की तिला असं वाटलं की ती स्वतःला बघते आणि मग ती सगळीकडे फिरते आणि तिला एवढा आनंद झाला, एकदम शांत मन झालं तिचं. Then he even he even communicate with God and ask forgiveness from God. I think this belongs up to her. आणि अशी लोक आहे, मग तिला तसं वाटलं की ती देवाकडे गेली, देवाकडे माफी मागितली आणि ते सगळं तिने केलं त्या पिरियड मध्ये. पण ते तिच्या असलेला अनुभव. Maybe they saw the angel sent by the God. I don't know. म्हणजे कदाचित त्यांनी कुठले तरी एंजिल आले असे त्याच्या पाठवलं होतं, तर ते बघितलं असेल डॉक्टरांना. This will happen when the chakra on top open up. हे शक्य आहे जेव्हा तुमचे चक्र ओपन होतात. I never talk about chakra. We are talk about chakra every day. They want to open up the chakra. मी डॉक्टर कधी चक्राविषयी बोलत नाही, कारण जर मी ते बोलायला लागलं तर रोज त्याच्यावरच प्रश्न येतील आणि लोक तेच उघडायच्या मागे लागणार. How to open up the chakra? Everyone have different this reaction. कसं तुम्ही चक्र ओपन करणार? सगळ्यांचे जे रिएक्शन आहे ते वेगवेगळे आहे. तुम्ही ते एक हे नाही म्हणू शकत, फिक्स नाही म्हणू शकत. But one thing I can guarantee, in 7 days, in 7 months, maximum 7 years, all your chakra will be open up. Maximum 7 years. डॉक्टर म्हणतात की जास्तीत जास्त 7 दिवस, 7 महिने
7 वर्षामध्ये सगळे चक्र गॅरंटीड, मॅक्सिमम 7 वर्षामध्ये सगळे चक्र गॅरंटीड ओपन होणार. Even in this lifetime, if you practice properly, your chakra open up, then your mind and body combine together, you become avatar. Sunya can reach avatar. या आयुष्यामध्ये सुद्धा, या जन्मामध्ये सुद्धा जेव्हा हे तुमचे चक्र ओपन झाले आणि शरीर आणि मन एक झालं, तर तुम्ही सुद्धा अवतार या स्टेज पर्यंत जाऊ शकता. Many Mahaguru in India say, oh, they believe it's avatar. They want to find some avatar. So difficult. They can't. They don't even see the avatar in a whole life. No, they know there is avatar. अशी कितीतरी गुरु आहेत जे म्हणतात की त्यांना ते अवतार बघायचे, ते बघायचे, त्यांना माहिती अवतार आहे, पण त्यांना ते करता येत नाही. They don't even enter the door of yoga. How to teach people? ते योगाच्या दरवाजापर्यंत सुद्धा पोहोचत नाही. आत जाण्याची तर विसरून जावं, तर ते लोकांना कसं शिकू शकतात? To open a chakra is just a small matter. No? It's a very small thing. चक्र ओपन करणं हे छोटी गोष्ट आहे. त्याच्यावर एवढं खास होण्याची गरज नाही. Yeah. To achieve this avatar is what you can achieve in this life. अवतार होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि या आयुष्यामध्ये तुम्ही ते बनू शकतात, हे महत्वाचं आहे. But in Sunya, we are not interested to become avatar. We are not interested to open up chakra. No, we only interested in two things in Sunya. आपल्या शून्यामध्ये आपल्याला ना अवतारचे इंटरेस्ट आहे, ना आपल्या चक्र ओपनिंगचा इंटरेस्ट. आपल्या दोनच गोष्टी आपल्याला पाहिजे शून्यामधून. Peace and prosperity. Remember, in Sunya, peace and prosperity, because that can change your life. शांती आणि समृद्धी ह्या दोनच गोष्टी पाहिजे आपल्याला, कारण त्यानेच आपलं आयुष्य बदलू शकतं. Other, we don't want to talk about chakra. We don't want to talk about avatar. We don't want to talk about miracles. No. Better don't talk about that. Really. म्हणून आपण ते बाकीच्या गोष्टीवर बोलायची गरज नाही. आपल्या चक्रा, जादू टोना, मॅजिक बिजिक त्याच्यावर काय बोलायची गरज नाही. आपण आपलं शून्य करू. Yes, thank you. So Praveen, we are very happy now. We are already on the journey of this thing. This what they call this Maharashtra is a very good state, no? Because you are the first state that sent I want to travel all the way to go for the 3-day what they call retreat in Siddipet. महाराष्ट्र शून्यसाठी खूप महत्वाचं आहे, कारण प्रवीणच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा एक पूर्ण बॅच आली होती आणि तिथून सुरुवात जी शून्याची झाली ती आज जगभरामध्ये पसरलेली आहे. तर महाराष्ट्र हा विशेष आहे. I am very sure with the establishment of the center in Ankushland, Maharashtra become one of the very important Sunya center. Sure, center in Maharashtra also. Yeah, definitely. That one I'm very sure. आणि अंकुश शिंदेच्या जागेवर जे पहिलं आपलं शून्य सेंटर येणार आहे, त्यानंतर जे परिवर्तन आणणार आहे, डॉक्टरांना पूर्ण गॅरंटी आहे की ते सुद्धा खूप सक्सेसफुल होणार आहे. Then Rajesh, I think we should form a WhatsApp group for this group. Yes, I think he has already done that. He's added in that group also. Then I think there's a lot of request to send a Google form for them to feedback. What is your feeling? What is your this thing? Anything is not right or anything? Please let us know. Yes, and प्रवीण फीडबॅक फॉर्म मधून काही लोकांना काय असेल सजेशन वगैरे तर नक्की घे आणि त्यांना काय पाहिजे, काय चुकीचं असेल तर ते नक्की डॉक्टरांना इंटरेस्ट असेल माहिती घ्यायसाठी. I think Dr. fantastic session. Fantastic session, sir. So Praveen, maybe I see you tomorrow. Tomorrow I have time. I cancel all my life tomorrow. I'm very busy, because of I can see. So tomorrow we are doing something like today. Continue the Q&A tomorrow and our pleasure, sir. It's our honor actually. डॉक्टरांनी त्यांचे बाकी सगळे अपॉइंटमेंट वगैरे सगळे कॅन्सल केले जे 2 दिवसाचे होते खास यासाठी, आणि 2 दिवस आपल्या बरोबर राहणार आहे संध्याकाळी. ओके, महाराष्ट्रीयन परिवाराबरोबर. So see you tomorrow. Yes, doctor. Thank you so much. Yes. Yeah, thank you. Bye. Thank you. Bye. रिअली महत्वाचं आहे. म्हणजे स्वाभाविक आहे की ज्यावेळी डॉक्टरांचा प्रत्येक शब्द तुमच्यापर्यंत मराठीत पोहोचवायचा आहे तर कम्प्लीट ट्रान्सलेशन म्हटल्यानंतर थोडा वेळ हा लागणार आहे. तर तुम्ही प्रिपेअर राहा मित्रांनो. सकाळी प्रॅक्टिस करायचे आणि संध्याकाळी 2 तास, उद्या 6 ते 8 सांगूनच लोकांना घेऊन या. हा सेशन डॉक्टरांबरोबर आपण 2 तास उद्या देखील घेऊ आणि नंतर 5 नंतर शेवटच्या दिवशी देखील 2 तासाचा वेळ आपण डॉक्टरांकडून घेऊयात. तर रिअली आपण सगळेजण भाग्यवान आहोत, भाग्यशाली आहोत की फक्त एकच दिवस अगोदर कमिट केला होता, परंतु आपल्यातला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि महाराष्ट्रीयन परिवाराचा जो आता ज्या पद्धतीने उत्साह पाहून स्वतः डॉक्टरांनी आपल्याला सलग 3 दिवस संध्याकाळचे 2 तास देण्याची पूर्णपणे आज त्यांनी स्वतःहूनच अनाउन्समेंट केली आहे. आणि यानंतर आपण लवकरच त्यांच्याकडून शून्याचा 7 दिवसाचा रिट्रीट प्रोग्राम देखील लवकर जेवढ्या जवळ करता येईल तेवढा प्रयत्न करूयात, जेणेकरून तुम्ही सर्वजण. मला तुम्हाला एक विनंती करायची आहे
की रेड बेल्ट सर्टिफिकेट जे लोक लवकरात लवकर या प्रोग्रामच्या माध्यमातून अचीव्ह करणार आहेत, तर त्या लोकांनी आपले फोटो, आपले ध्यान करण्याचे प्रॅक्टिस करतानाचे फोटो, किमोनो घातलेले फोटो तुम्हाला ग्रुपवरती शेअर करायचे. महत्वाची अनाउन्समेंट अशी आहे की तुम्ही अजूनही काही लोकांनी ग्रुपमध्ये एंटर झाले नसाल, तर तो जो रेड बेल्ट ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये आलेल्या लोकांना सर्टिफाईड करण्यात येणार आहे. त्यासोबत त्यांची ऍक्टिव्हिटीज डॉक्टर लीम स्वतः चेक करत आहेत, डॉक्टर लीम पाहत आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा तुमच्या ग्रुपमध्ये एंटर व्हा. रेड बेल्ट मराठी शून्य ग्रुप आहे, ज्यामध्ये तुम्हाला एंटर करण्यासाठी लिंक ऑलरेडी आम्ही चॅट बॉक्स मध्ये शेअर केलेली आहे डिस्क्रिप्शन्स मध्ये. आणि त्यासोबत उद्या सकाळी पुन्हा आपण प्रॅक्टिससाठी एकत्र येणार आहोत. उद्या सकाळी बरोबर वेळेमध्ये 15 मिनिट अगोदर लॉग इन करण्याचा प्रयत्न करा सर्वांनी. आणि उद्या सकाळी टायमिंग मध्ये या. सकाळी प्रॅक्टिस आणि संध्याकाळी आपण डिस्कशन, अशा पद्धतीने 3 दिवसाचा हा रिट्रीट प्रोग्राम संपन्न करीत आहोत. तुम्ही सगळ्यांनी जो वेळ दिला आहे त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे देखील धन्यवाद. डॉक्टर राजेश सवेरा सर आणि डॉक्टर लीम सर यांचे देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपले क्राऊन अँबॅसेडर संतोष देवकर सर यांचे देखील आपण या ठिकाणी आभार व्यक्त करूयात. त्यासोबत पूर्ण पुणे कोर कमिटी लीडर्स, त्यानंतर सर्व डायमंड्स, सर्व असोसिएट्स अँड डीएक्सएनचे सर्व स्टॉकिस्ट, या सगळ्यांनी या प्रोग्रामला अतिशय चांगला प्रतिसाद दिलाय. त्यांचे देखील आपण आभार व्यक्त करूयात. आणि उद्या सकाळी बरोबर 15 मिनिट अगोदर भेटूयात. थँक्यू. अभिनंदन. थँक्यू. बाय बाय. So see you tomorrow. See you tomorrow. Bye bye. Bye bye.